Today's chapter is Haloalkanes and Haloarenes. The Haloalkanes and Haloarenes याच्या बाबतीमध्ये सांगता येईल alkanes and arenes are the hydrocarbons. We know that alkanes are aliphatic saturated hydrocarbons and arenes are nothing but the aromatic hydrocarbons which contain at least one benzene ring. तर हे जे काही हॅलोअल्केन्स आहेत, these are the derivatives of alkanes obtained by replacing one or more hydrogen atoms of alkane by halogen atoms, and similarly haloarenes are the derivatives of the arenes, that is aromatic hydrocarbons obtained by replacing one or more hydrogen atoms of arene by corresponding number of halogen atoms. So in this chapter we are going to discuss about haloalkanes and haloarenes, which are the derivatives of alkanes and arenes. So first of all, the definition, common general definition: the replacement of hydrogen atom in hydrocarbon, aliphatic or aromatic, by halogen atoms results in the formation of alkyl halide, that is haloalkane, and aryl halide, that is haloarene, respectively. So these are the derivatives of the hydrocarbon. It may be aliphatic or aromatic and obtained by replacing one or more hydrogen atoms of these alkanes, that is aliphatic hydrocarbon, or arenes, that is aromatic hydrocarbons, by corresponding number of halogen atoms, are known as haloalkanes and haloarenes. Now next, which classification of these derivatives, हे जे काही हॅलोअल्केन्स आणि हॅलोअरेन्स आहेत त्यांचं वर्गीकरण आपण त्या हॅलोअरेन किंवा हॅलोअल्केन यांच्या मॉलिक्यूल मध्ये किती हॅलोजन ॲटम्स आहेत, डिपेंडिंग अपॉन नंबर ऑफ हॅलोजन ॲटम्स we classify these into, that is haloalkanes are classified as monohaloalkane, dihaloalkane, trihaloalkane, and haloarenes are classified as monohaloarene, dihaloarene, and trihaloarene. In generally we can say them as monohalogen derivatives, dihalogen derivatives, trihalogen derivatives, etc. So this is the classification on the basis of number of halogen atoms in their molecule. So we have the classes as well as their examples. Next, which monohaloarenes. तर monohaloarene आणि monohaloalkanes यांचा आपल्याला या चॅप्टर मध्ये आपल्याला स्टडी करायचा आहे. तर मोनोहॅलोअल्केन किंवा मोनोहॅलोअरेन काय सांगता येईल, तर याच्यामध्ये आपण जे काही मोनोहॅलोअल्केन आणि मोनोहॅलोअरेन विच कंटेन ओनली वन हॅलोजन ॲटम इन देअर मॉलिक्यूल, त्यांच्या मॉलिक्यूल मध्ये एकच हॅलोजन ॲटम असणार आहे. नाउ नेक्स्ट, विच क्लासिफिकेशन ऑफ, फर्स्ट ऑफ ऑल मोनोहॅलोअल्केन, तिथं फ्रंटला स्लाइड मध्ये मोनोहॅलोअरेन झालंय, ते अल्केन्स आहेत. ऍक्च्युअली अल्केनचं आपण वर्गीकरण पहिल्यांदा बघणार आहे, त्याच्यानंतर अरेनच्या बाबतीमध्ये मोनो हॅलो डेरिव्हेटिव्ह असं म्हटलं तरी चालू शकेल. सो मोनो हॅलो कंपाऊंड्स मे बी फर्दर क्लासिफाइड ॲज अकॉर्डिंग टू द हायब्रिडायझेशन ऑफ कार्बन टू विच हॅलोजन ॲटम इज अटॅच्ड. हे जे काही मोनो हॅलोजन कंपाऊंड्स आहेत त्यांचं वर्गीकरण आपण केलेलं आहे. कशानुसार केलंय, तर हॅलोजन ॲटम कोणत्या हायब्रिडायझेशनच्या कार्बनला जोडलेला आहे. मग त्याच्यामध्ये पहिला जो वर्ग आहे, पहिला जो क्लासिफिकेशनचा टाइप आहे, कंपाऊंड्स कंटेनिंग sp3CX बॉन्ड, म्हणजे ज्या कार्बनला हॅलोजन जोडलाय तो कार्बन sp3 हायब्रिडाइज्ड असेल. लक्षात आलं. मग याच्यामध्ये पहिली कॅटेगरी आहे अल्काइल हलाइड्स, किंवा त्याला आपण हॅलोअल्केन असं म्हणणार आहे. मग त्याच्यामध्ये हॅलोजन ॲटम इज बॉन्डेड टू एन अल्किल ग्रुप. आपल्याला माहित आहे कुठलाही अल्केन घेतला
आणि त्यातला हायड्रोजन ॲटम, एक हायड्रोजन ॲटम जर काढला तर तयार होणारा जो काही ग्रुप आहे तो अल्काइल ग्रुप आहे. आणि अल्केन मधला किंवा अल्काइल ग्रुप मधला जो प्रत्येक कार्बन आहे तो sp3 हायब्रिडाइज्ड असणार आहे. मग हा जो काही sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन आहे त्याला जर हॅलोजन ॲटम जोडला असेल, म्हणजेच अल्किल ग्रुपला जर तुम्ही हॅलोजन ॲटम जोडला तर अल्किल हलाइड किंवा हॅलो अल्केन ही कॅटेगरी त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. यांचं जे काही जनरल रिप्रेझेंटेशन आहे ते CnH2n+1x या पद्धतीनं आपण जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला देऊ शकतो. आणि जनरल रिप्रेझेंटेशन तुम्हाला 3 कॅटेगरी समोर दिलेल्या आहेत, प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शियरी. आता जो काही हॅलोजन ॲटम हा कोणत्या प्रकारच्या कार्बन ॲटमला जोडलाय, वेदर हॅलोजन ॲटम इज अटॅच टू प्रायमरी कार्बन और सेकंडरी कार्बन और टर्शियरी कार्बन, depending upon the nature of carbon atom to which this halogen atom is attached, we classify these alkyl halides into these 3 categories: primary, secondary and tertiary alkyl halides. Next to which, second, after these alkyl halide, second category is that allylic halide. So allylic halides are the halides in which halogen atom is bonded to an sp3 hybridized carbon atom next to carbon carbon double bond. तुम्ही घेतलेलं जे काही कंपाऊंड आहे ते अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आहे की ज्याच्यामध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे. आणि या कार्बन कार्बन डबल बॉन्ड नंतर येणारा जो sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन आहे त्याला जर हॅलोजन ॲटम जोडलेला असेल तर या क्लासला ॲलिलिक हलाइड असं म्हणणार आहे. आपल्याकडे समोर 2 एक्झाम्पल दिसत आहेत. डबल बॉन्डेड कार्बन कार्बन डबल बॉन्ड दिसतोय, त्याच्यानंतरचा जो कार्बन आहे CH2 आणि त्याला X जोडलेला आहे. CH2 हा sp3 हायब्रिडाइज्ड आहे, त्याला X जोडलाय, हॅलोजन ॲटम जोडलाय, अँड दॅट CH2 इज द नेक्स्ट टू कार्बन कार्बन डबल बॉन्ड. दुसरं एक्झाम्पल तुम्हाला त्या ठिकाणी दिलंय की ज्याच्यामध्ये हॅलोजन ॲटम हा सायक्लोहेक्झिन या रिंगला जोडलाय. मग सायक्लोहेक्झिनचा जो काही sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन आहे ते sp3 हायब्रिडाइज्ड कार्बनला हॅलोजन जोडलाय, अँड दॅट कार्बन ॲटम इज द नेक्स्ट टू कार्बन कार्बन डबल बॉन्ड. So these are the 2 examples. One of them is belonging to aliphatic while another is that cyclic. पहिले एक्झाम्पल तुम्हाला दिलंय aliphaticचं, दुसरं एक्झाम्पल दिलंय सायक्लिकचं. तिसरी जी कॅटेगरी आहे ती बेन्झिलिक हलाइड. बेन्झिलिक हलाइड्स in which halogen atom is bonded to an sp3 hybridized carbon which is next to aromatic ring. aromatic ringला जो जोडलेला कार्बन आहे तो sp3 हायब्रिडाइज्ड आहे आणि त्या कार्बनला जर हॅलोजन ॲटम जोडलेला असेल तर असे जे काही हलाइड्स आहेत त्यांना आपण बेन्झिलिक हलाइड्स असं म्हणणार आहे. सो हॅलोजन ॲटम इज बॉन्डेड टू एन sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन विच इज नेक्स्ट टू एरोमॅटिक रिंग. आपल्याला समोर 3 स्ट्रक्चर आपण या ठिकाणी सांगू शकतो की याच्यामध्ये सुद्धा हा जो काही sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन आहे, it may be primary, it may be secondary or it may be tertiary, and depending upon that carbon atom, nature of carbon atom, these allylic halide as well as benzylic halide can also be further classified as primary, secondary and tertiary. त्यांचं परत वर्गीकरण प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी मध्ये आपण त्या ठिकाणी करू शकतोय, डिपेंडिंग अपॉन नेचर ऑफ कार्बन ॲटम टू विच दॅट हॅलोजन ॲटम इज अटॅच. लक्षात आलंय? तर या पद्धतीनं अल्काइल हलाइड आपण बघितलं, अलिलिक हलाइड बघितलंय, बेन्झिलिक हलाइड बघितलंय, आणि या तिन्ही मध्ये जो हॅलोजन ॲटम आहे तो sp3 हायब्रिडाइज्ड कार्बनला जोडलाय. मग तो sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन कोणत्या प्रकारचा आहे त्याच्यानुसार या तिन्ही कॅटेगरींचं प्रत्येकी परत वर्गीकरण 3 कॅटेगरीमध्ये आपण केलंय, प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शियरी. त्याच्यानंतर दुसरी जी कॅटेगरी आहे कंपाऊंड्स कंटेनिंग sp2c x बॉन्ड. याच्यामध्ये दुसरी जी कॅटेगरी आहे की जो हॅलोजन ॲटम आहे तो sp2 हायब्रिडाइज्ड कार्बनला जोडलेला असेल. हॅलोजन ॲटम इज डायरेक्टली अटॅच टू sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन. मग या क्लासमध्ये किंवा या टाईपमध्ये 2 सब टाईप त्या ठिकाणी येणार आहेत. एक पहिला येणार आहे तो व्हिनायलिक हलाइड
आणि दुसरा येणार आहे तो अरिल हलाइड. पहिली जी कॅटेगरी आहे व्हिनायलिक हलाइड. व्हॉट अबाउट इट? द व्हिनायलिक हलाइड इन विच हॅलोजन ॲटम इज बॉन्डेड टू एन sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन ऑफ कार्बन कार्बन डबल बॉन्ड. जी काही कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे त्या कार्बन कार्बन डबल बॉन्डचा प्रत्येक कार्बन हा sp2 हायब्रिडाइज्ड असणार आहे. आणि जर या sp2 हायब्रिडाइज्ड कार्बनला हा हॅलोजन ॲटम जोडलेला असेल तर यांना आपण व्हिनायलिक हलाइड्स असं म्हणणार आहे. पहिले एक्झाम्पल तुम्हाला ॲलिफेटिकचं दिलंय, दुसरं एक्झाम्पल दिलंय सायक्लिकचं दिलंय आणि या दोन्हीमध्ये हॅलोजन ॲटम हा sp2 हायब्रिडाइज्ड कार्बनला त्या ठिकाणी जोडलेला आहे. ओके, नेक्स्ट इज दॅट अरिल हलाइड. So aryl halides are the halides in which halogen atom is bonded to sp2 hybridized carbon of aromatic ring. आपल्याला माहिती आहे की aromatic ring की ज्याच्यामध्ये aromaticity जो काही डिबाय हुकेल लॉ, aromatic लॉ किंवा कॉन्जुगेशन सिस्टीम त्याच्यामध्ये असेल अशा कंपाऊंडना आपण aromatic कंपाऊंड म्हणतोय. अल्टरनेट सिंगल डबल बॉन्डेड सिस्टीम. आणि याचे एक बेसिक स्ट्रक्चर जर बघितलं तर बेन्झिन. मग हे जे काही बेन्झिन आहे ते अरोमॅटिक रिंग आहे किंवा अरोमॅटिक न्यूक्लियस आहे की ज्याच्यामधला प्रत्येक कार्बन हा sp2 हायब्रिडाइज्ड आहे. आणि या sp2 हायब्रिडाइज्ड कार्बनला जर हॅलोजन ॲटम जोडलेला असेल तर ते जे काही कंपाऊंड असेल ते अरिल हलाइड याच्यामध्ये सांगता येईल. आपल्याला समोर दोन एक्झाम्पल दिसत आहेत. पहिल्या एक्झाम्पल मध्ये आपण बेन्झिन घेतलाय आणि या बेन्झिनचा एक हायड्रोजन काढलाय आणि एक हॅलोजन जोडलाय. दुसरं जे एक्झाम्पल आहे ते आपण ट्युलिन घेतलाय आणि त्या ट्युलिनच्या पॅरा पोझिशनचा आपण हायड्रोजन काढलाय, तिथे हॅलोजन जोडलाय. तर हे दोन्ही एक्झाम्पल अरिल हलाइड या प्रकारामध्ये येतील. ॲज हॅलोजन ॲटम इज बॉन्डेड टू sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटम ऑफ द aromatic ring. नाउ दिस इज ऑल अबाउट द क्लासिफिकेशन. नेक्स्ट विच वी डिस्कस नॉमेनक्लेचर. त्याच्यानंतर आपण नॉमेनक्लेचर बघितलंय. नॉमेनक्लेचर मध्ये दोन सिस्टीमचा आपण स्टडी केला, एक कॉमन नेम सिस्टीम आणि दुसरी IUPAC नेम सिस्टीम. कॉमन नेम सिस्टीम मध्ये नॉमेनक्लेचर करत असताना आपण त्या कंपाऊंडला पर्टिक्युलरली मोनोहॅलो कंपाऊंडला अल्किल हलाइड या पद्धतीने आपण नॉमेनक्लेचर केलंय. अल्किल हलाइड किंवा अरिल हलाइड, अल्किल हलाइड किंवा अरिल हलाइड या पद्धतीने नॉमेनक्लेचर केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं, लक्षात आलं की एकूण कार्बनची संख्या आपण मोजली. कार्बनच्या संख्येनुसार जो काही पेरेंट अल्केन आहे त्याच्यानुसार अल्किल ग्रुप कोणता आहे त्याचं नाव ठरवलं आणि त्या अल्किल ग्रुपच्या नावाच्या पुढं जो कोणता हलाइड असेल, मग क्लोरीन असेल तर क्लोराइड, ब्रोमिन असेल तर ब्रोमाइड, आयोडीन असेल तर आयोडाइड, फ्लोरीन असेल तर फ्लोराइड, हे वर्ड आपण ऍड केले आणि या पद्धतीने आपण नॉमेनक्लेचर केलं. शिवाय तो जो हॅलोजन ॲटम आहे तो कोणत्या प्रकारच्या कार्बनला जोडलाय त्याच्यानुसार काही प्रीफिक्सेस आपण त्या ठिकाणी वापरलेत. मग प्रीफिक्सेस मध्ये आपण बघितलेलं आहे, एन प्रीफिक्स आहे, सेकंडरी प्रीफिक्स आहे, टर्शियरी प्रीफिक्स आहे, आयसो प्रीफिक्स आहे, न्यू हा प्रीफिक्स आहे आणि कधी कोणता प्रीफिक्स वापरायचा आहे हे आपण 11वी मध्ये, तसंच हा चॅप्टर आपण रेग्युलरला शिकत असताना त्या प्रीफिक्स बद्दल माहिती घेतलेली आहे. ती परत इथं बघायची किंवा अभ्यासायची काही गरज नाही. आपल्याला कॉमन नेम सिस्टीमच्या साहाय्याने नॉमेनक्लेचर या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण जेव्हा तुम्ही एखादी रिॲक्शन सांगत असता मग त्यातला रिॲक्टंट प्रॉडक्ट त्या ठिकाणी सांगत आहे, प्रेडिक्ट करताय, तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी जो कोणता अल्किल हलाइड आहे त्याचं कॉमन नेम तुम्हाला येणं अपेक्षित आहे. शिवाय जे काही अरिल हलाइड्स आहेत त्यांच्यामध्येही तसंच आहे. जी काही अरिल ग्रुप असेल त्या अरिल ग्रुपचं नाव लिहा, त्याच्या पुढं कोणता हॅलोजन आहे तो हॅलोजन ॲटम आहे त्याच्यानुसार नाव त्या ठिकाणी त्या हलाइड ग्रुपचं नाव लिहा, क्लोराइड, ब्रोमाइड, आयोडाइड, फ्लोराइड एटसेट्रा. आणि या पद्धतीनं अल्किल हलाइड आणि अरिल हलाइड दीज आर द कॉमन नेम ऑफ दीज मोनोहॅलो कंपाऊंड. त्याच्यानंतर IUPAC नेम सिस्टीम आपण बघितली. IUPAC नेम सिस्टीम मध्ये जे काही अल्किल हलाइड्स आहेत त्या अल्किल हलाइडचं नॉमेनक्लेचर हॅलोअल्केन या पद्धतीने आपण केलेलं आहे. सो अल्किल हलाइड्स आर नेम्ड ॲज हॅलोअल्केन, हॅलोअल्केन या पद्धतीने करणार आहे. आणि अरिल हलाइड यांचं नॉमेनक्लेचर हॅलोअरीन्स या पद्धतीने करणार आहे किंवा आहे असं अरिल हलाइड
काही कंपाऊंडच्या बाबतीमध्ये आहे असं अरिल हलाइड या पद्धतीने आपण ते नाव वापरणार आहे. मग याच्यामध्ये काही एक्झाम्पल तुम्हाला पुढे दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये कॉमन नेम सिस्टीम आणि आययुपीएसी नेम सिस्टीम नुसार त्या कंपाऊंडला नॉमेनक्लेचर केलंय. फॉर एक्झाम्पल पहिलं तुम्हाला दिलंय एन प्रोपाइल ब्रोमाइड की ज्याचं नाव आहे 1 ब्रोमोप्रोपेन. दुसरं कंपाऊंड आहे आयसोप्रोपाइल क्लोराइड की ज्याला आययुपीएसी नेम आहे 2 क्लोरोप्रोपेन. तिसरं कंपाऊंड आहे आयसोब्युटाइल क्लोराइड, त्याचंच आययुपीएसी नेम आहे 1 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. त्याच्यानंतर पुढचे काही एरोमॅटिकचे एक्झाम्पल तुम्हाला दिलेले आहेत. पहिले एक्झाम्पल आहे त्याचं कॉमन नेम आहे ब्रोमोबेन्झिन आणि आययुपीएसी नेम सुद्धा तेच आहे ब्रोमोबेन्झिन. जे काही हॅलोअरिन जे नाव आहे जे जसंच्या तसं आपण आययुपीएसी नेम सिस्टीम मध्ये त्या ठिकाणी वापरतोय. दुसरं जे आहे मेटा डायब्रोमोबेन्झिन त्यालाच आययुपीएसी नेम आहे 1,3 डायब्रोमोबेन्झिन. तिसरं कंपाऊंड आहे सिमेट्रिकल ट्रायब्रोमोबेन्झिन, त्याचंच आययुपीएसी नेम आहे 1,3,5 ट्रायब्रोमोबेन्झिन. लक्षात आलंय. आणि अजून एक तुम्हाला काही एक्झाम्पल दिलेले आहेत जादाची की ज्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला आययुपीएसी नेम सांगता येईल. दॅट इज 1 क्लोरो 2 डायमिथाइल प्रोपेन 2 ब्रोमोप्रोपेन. आता ऍक्च्युली जे नॉमेनक्लेचर आहे ते 11वी मधलं जे काही आपण सम बेसिक प्रिन्सिपल अँड टेक्निक इन ऑर्गॅनिक केमिस्ट्री त्याच्यामध्ये आपण अभ्यासलेला आहे. जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री जीओसी मध्ये आपण स्टडी केलेला आहे. तिथं आपण जे रूल शिकलोय तेच रूल इथं वापरायचे आहेत. लक्षात घ्या. त्याचा विचार केला तर प्रत्येक चॅप्टर मध्ये आययुपीएसी नेम सिस्टीमचा समावेश येणार नाही, पण आपल्या सोयीसाठी आपण प्रत्येक चॅप्टर मध्ये ते डिस्कस केलेलं आहे. नेक्स्ट विच these dihaloalkanes having same type of halogen atom are named as alkylidine or alkene halide. ज्या डायहॅलोअल्केन मध्ये एक सारखे 2 हॅलोजन ऍटम जोडलेले आहेत त्यांना आपण अल्कायलिडिन किंवा अल्किन हलाइड्स असं म्हणणार आहे. जर ते जेमिनल डायहॅलाइड या प्रकारचा असेल तर अल्कायलिडिन म्हणणार आहे. जर ते व्हिसिनल डायहॅलाइड या प्रकारचा असेल तर अल्कायलिन डायहॅलाइड या पद्धतीने आपण नॉमेनक्लेचर करणार आहे. द डायहॅलो कंपाऊंड्स हॅव्हिंग सेम टाइप ऑफ हॅलोजन ऍटम आर फर्दर क्लासिफाईड आहे. त्यांचं आपण वर्गीकरण बघितलंय. एक पहिला प्रकार जेमिनल डायहॅलाइड की ज्याच्यामध्ये दोन्ही हॅलोजन ऍटम एकाच कार्बनला जोडलेले आहेत. दुसरा प्रकार आहे व्हिसिनल डायहॅलाइड की ज्याच्यामध्ये जे काही 2 हॅलोजन ऍटम्स आहेत ते ऍडजस्टंट कार्बनला जोडलेले आहेत. आणि जेमिनल डायहॅलाइडचं नॉमेनक्लेचर अल्कायलिडिन डायहॅलाइड तर व्हिसिनल डायहॅलाइडचं नॉमेनक्लेचर अल्कायलिन डायहॅलाइड या पद्धतीने आपण केलेलं आहे. आययुपीएसी नेम्स ऍज डायहॅलोअल्केन, त्यांचा आययुपीएसी नेम डायहॅलोअल्केन या पद्धतीने आपण करणार आहे. काही एक्झाम्पल तुमच्या पुढे 2 दिलेले आहेत. इथिलीन डायक्लोराइड, लक्षात घ्या. पहिले एक्झाम्पल आहे जेमिनल डायहॅलाइडचं इथिलिडिन डायक्लोराइड की ज्याच्यामध्ये दोन्ही हॅलोजन एकाच कार्बनला जोडलेले आहेत. त्याचा आययुपीएसी नेम 1,1 डायक्लोरो इथेन. तर दुसरं जे आहे ते इथिलीन डायक्लोराइड हे व्हिसिनल डायहॅलाइड या प्रकारातलं आहे. याचा आययुपीएसी नेम आहे 1,2 डायक्लोरो इथेन. तर या पद्धतीने आपण जी काही नॉमेनक्लेचर सिस्टीम आहे ती बघितलेली आहे. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा नेचर ऑफ सीएक्स बॉन्ड की ज्याच्यावरती या अल्किल हलाइड किंवा अरिल हलाइड यांची रिएक्टिव्हिटी डिपेंड आहे. नेचर ऑफ सीएक्स बॉन्ड. सो नेचर ऑफ सीएक्स बॉन्ड इन हॅलोअल्केन पहिल्यांदा आपण बघणार आहे अल्किल हलाइडच्या बाबतीमध्ये आणि त्याच्यानंतर आपण पुढं जो काही अरिल हलाइड त्याच्या बाबतीमध्ये बघणार आहे. सो हॅलोजन ऍटम आर मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन कार्बन. आपल्याला माहिती आहे की हॅलोजन ऍटम हे कार्बन पेक्षा जास्त इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. अँड बिकॉज ऑफ दॅट कार्बन हॅलोजन बॉन्ड ऑफ अल्काइल हलाइड इज पोलराइज्ड. त्यांच्यामध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स असल्यामुळं इंडक्टिव्ह इफेक्ट घडणार आहे. शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन हॅलोजन ऍटम कडे स्लाइटली शिफ्ट होणार आहे आणि त्यामुळं या सीएक्स बॉन्डचं पोलरायझेशन झालेलं तुम्हाला दिसून येईल. अँड इन दॅट कार्बन ऍटम बियर पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज व्हेअरएज हॅलोजन ऍटम बियर्स पार्शियल निगेटिव्ह चार्ज. कार्बन वरती पार्शियल पॉझिटिव्ह तर हॅलोजन वरती पार्शियल निगेटिव्ह चार्ज येईल अँड दॅट सीएक्स बॉन्ड बिकम्स पोलार 1. आता याच्यामध्ये हा जो काही सीएक्स बॉन्ड आहे पर्टिक्युलरली अल्काइल हलाइडच्या बाबतीमध्ये आपण डिस्कस करतोय दॅट दिस सीएक्स बॉन्ड
that strength depends upon size of halogen atom. तो हॅलोजन ॲटम च्या साईज वरती त्या ठिकाणी CX बॉन्डची जी स्ट्रेंथ आहे ती अवलंबून असणार आहे. द साइज ऑफ हॅलोजन ॲटम वी नो दॅट इन्क्रीजेस फ्रॉम फ्लोरीन टू आयोडीन. फ्लोरीन ॲटम इज द स्मॉलेस्ट while iodine atom is the largest one. फ्लोरीन हा सगळ्यात लहान आहे तर आयोडीन सगळ्यात मोठा आहे. आणि जसं आपण CX बॉन्ड ची बॉन्ड लेंथ फ्लोराइड टू आयोडाइड जाऊ तशी ही बॉन्ड लेंथ वाढत जाणार आहे. कार्बन हॅलोजन बॉन्ड लेंथ ऑल्सो इन्क्रीजेस फ्रॉम CF टू CI. आणि आपल्याला माहिती आहे जर बॉन्ड लेंथ वाढली तर बॉन्ड स्ट्रेंथ कमी होते. लक्षात आले. आणि बॉन्ड स्ट्रेंथ कमी झाली आहे हे आपल्याला त्याच्या जे काही बॉन्ड एन्थाल्पी आहे त्याच्यानुसार आपल्याला इथे लक्षात येईल. सो दीज आर द व्हॅल्यूज ऑफ द बॉन्ड एन्थाल्पी. या बॉन्ड एन्थाल्पीचे व्हॅल्यू आहेत इथं तुम्हाला दिलेले आहेत. लक्षात आले. आणि CX बॉन्ड ची जी लेंथ आहे ती लेंथ तुम्हाला त्या ठिकाणी बॉन्ड लेंथ दिलेली आहे, बॉन्ड एन्थाल्पी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. तर या पद्धतीनं CF बॉन्डची बॉन्ड लेंथ आहे 139 पिकोमीटर, CCl 178, CCH3 193, CI 214. CF पासून CI पर्यंत बॉन्ड लेंथ वाढत गेली आहे आणि जशी बॉन्ड लेंथ वाढते तशी बॉन्ड स्ट्रेंथ कमी होणार आहे. सो दॅट्स ऑल अबाउट नेचर ऑफ CX बॉन्ड. नेक्स्ट विच प्रिपरेशन ऑफ अल्काइल हलाइड. पहिल्यांदा आपण बघितलं प्रिपरेशन ऑफ अल्काइल हलाइड. त्याच्यामध्ये पहिली मेथड आहे फ्रॉम अल्कोहोल. वी कॅन प्रिपेअर दिस अल्काइल हलाइड फ्रॉम अल्कोहोल बाय व्हेरियस रिएक्शन विच आर गिवन ऑन द स्क्रीन. तुम्हाला स्क्रीनवरती रिएक्शन दिसत आहेत. पहिली रिएक्शन आहे ऍक्शन ऑफ हायड्रोजन हलाइड ऑन अल्कोहोल इन प्रेझेन्स ऑफ कॅटलिस्ट. इन फॉर हायड्रोजन क्लोराइड वी यूज झिंक क्लोराइड. फॉर हायड्रोजन ब्रोमाइड we use sodium bromide and H2SO4, and for HI we use some oxidizing agent like iodic acid or mercuric oxide. त्या ऑक्सिडायझिंग एजंटचा आपण वापर केलेला आहे. मग त्याच्यामध्ये अल्कोहोलची रिएक्शन आपण हायड्रोजन हलाइड लाईक HCl बरोबरती अनहायड्रस झिंक क्लोराइडच्या सानिध्यामध्ये केली तर आपल्याला अल्काइल क्लोराइड आणि वॉटर मिळेल. मग याच्यामध्ये जो अनहायड्रस झिंक क्लोराइड आहे आणि हे HCl आहे कॉन्सन्ट्रेटेड HCl, that mixture is referred as Lucas reagent, and we know that this mixture that is Lucas reagent is used for the identification of primary, secondary and tertiary alcohol. आपल्याला याच्यामध्ये ऑर्डर ऑफ रिएक्टिव्हिटी आपण अल्कोहोल या टॉपिक मध्ये डिस्कस केलेले आहे. टर्शियरी अल्कोहोलची रिएक्टिव्हिटी सेकंडरी पेक्षा जास्त आहे आणि सेकंडरी अल्कोहोलची रिएक्टिव्हिटी प्रायमरी पेक्षा जास्त आहे. त्यामुळे टर्शियरी अल्कोहोल इमिडिएटली लुकास रिएजंट बरोबर रिएक्ट होतील आणि इमिडिएट टर्बिडिटी त्या सोल्युशन मध्ये डेव्हलप होईल. सो टर्शियरी अल्कोहोल इमिडिएटली रिएक्ट विथ लुकास रिएजंट टू प्रोड्यूस टर्बिडिटी इन द सोल्युशन, बट सेकंडरी अल्कोहोल आर लेस रिएक्टिव्ह टू दॅट ऑफ टर्शियरी अल्कोहोल. सेकंडरी अल्कोहोल टर्शियरी पेक्षा कमी रिएक्टिव्ह आहे. दे प्रोड्युसेस टर्बिडिटी बट आफ्टर 5 मिनिट. त्या सेकंडरी अल्कोहोलची रिएक्शन जर आपण लुकास रिएजंट बरोबरती केली तर त्या सोल्युशन मध्ये टर्बिडिटी येणार आहे, पण ऍडिशन केल्यापासून 5 मिनिटांनंतर टर्बिडिटी यायला सुरुवात होते. सो दिस रिएक्शन इज व्हेरी स्लो वन. सो टर्बिडिटी गेट ऑब्टेन्ड बट आफ्टर 5 मिनिट, बट नॉट इमिडिएट वन. आता प्रायमरीच्या बाबतीमध्ये आपल्याला ऑब्झर्वेशन येईल. जर प्रायमरी अल्कोहोल घेतला असेल त्याच्यामध्ये मी लुकास रिएजंट ऍड केला तर टर्बिडिटी is not obtained at ordinary condition. म्हणजे ऍड केल्यानंतर टर्बिडिटी येणार नाही. टर्बिडिटी गेट ऑब्टेन्ड आफ्टर हिटिंग. तुम्ही तापवल्यानंतर टर्बिडिटी येणार आहे. त्यामुळं प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शियरी अल्कोहोलचं डिस्टिंग्विश करण्यासाठी आपण या लुकास रिएजंटचा म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड HCl आणि अनहायड्रस झिंक क्लोराइडचा वापर केलेला आहे. अल्कोहोल या टॉपिक मध्ये परत याच्याबद्दल आपण थोडंसं डिस्कस करणार आहे. आता फक्त इथं आपण अल्किल हलाइडच्या मेथड ऑफ प्रिपरेशन बघतोय. क्वचित या चॅप्टर मध्ये त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो म्हणून हे आपण थोडक्यात डिस्कशन घेतलं. तर याच्यामध्ये जर आपल्याला अल्कोहोल पासून सोडियम ब्रोमाइड तयार करायचं असेल तर अल्कोहोल पासून अल्किल ब्रोमाइड तयार करायचं असेल तर सोडियम ब्रोमाइड आणि कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 ची रिएक्शन करा. Sodium bromide and concentrated H2SO4 react with one another to produce hydrogen bromide as the intermediate, which react with the alcohol to produce corresponding
अल्काइल ब्रोमाइड. जर आपल्याला HI बरोबर ती रिएक्शन करायची असेल, अल्कोहोल ऑन रिएक्शन विथ HI, वी हॅव टू यूज. आपल्याला त्या ठिकाणी अल्कोहोल बरोबर ती HI ची रिएक्शन करायची असेल तर त्या ठिकाणी ती जी काही रिएक्शन आहे ती रिएक्शन आपल्याला त्या ठिकाणी घडवावी लागेल. एक सगळ्यात महत्वाचं इथं आहे, HI जो आहे तो HI त्या अल्कोहोल बरोबर ती रिएक्ट होईल, अल्काइल आयोडाइड त्या ठिकाणी तयार होईल आणि वॉटर हा प्रॉडक्ट त्या ठिकाणी तयार होणार आहे. तर या पद्धतीने ही रिएक्शन घडणार आहे. जर आपल्याला HI वापरायचं असेल तर फॉस्फोरिक ऍसिड H3PO4 हा आपल्याला त्या ठिकाणी रिएजंट वापरायचा. फॉस्फोरिक ऍसिड, बट सॉरी मगाशी मी ऑक्सिडायझिंग एजंट सांगितले होते, ते ऑक्सिडायझिंग एजंट नाही, आपल्याला फॉस्फोरिक ऍसिड वापरायचं आहे. लक्षात ठेवायचं, HCl वापरत असाल तर अनहायड्रस झिंक क्लोराईड, HBr वापरायचं असेल तर सोडियम ब्रोमाइड आणि H2SO4, आणि HI वापरायचं असेल तर फॉस्फोरिक ऍसिड त्या ठिकाणी वापरायचं आहे. या पद्धतीने आपण ही रिएक्शन घडवू शकतो. त्याच्यानंतर अल्कोहोलचं रूपांतर आपण अल्किल हलाइड मध्ये करण्यासाठी फॉस्फरस ट्रायक्लोराइड, फॉस्फरस पेंटाक्लोराइड यांचाही आपण वापर केलाय. अल्कोहोल ऑन रिएक्शन विथ फॉस्फरस ट्रायक्लोराइड इट गिव्स करस्पॉन्डिंग अल्काइल क्लोराइड अँड फॉस्फरस ऍसिड, while alcohol on reaction with phosphorus pentachloride it produces alkyl chloride, phosphoryl chloride and HCl. सिमिलर वे फॉस्फरस ट्रायहालाइड मध्ये आपण फक्त वापरू शकतो तिथं फॉस्फरस ट्रायक्लोराइड. जर तुम्हाला फॉस्फरस ट्रायब्रोमाइड किंवा फॉस्फरस ट्राय आयोडाइड बरोबर ती रिएक्शन करायची असेल तर वी हॅव टू यूज दॅट रेड फॉस्फरस विथ दॅट ब्रोमीन ऑर आयोडीन. रेड फॉस्फरस वापरायचा आहे आणि हॅलोजन ब्रोमीन किंवा आयोडीन वापरा. Alcohol on heating with red phosphorus in presence of halogen like bromine or iodine, it gives corresponding alkyl halide like alkyl bromide or alkyl iodide and phosphorus acid as byproduct. Again, most convenient method for the preparation of alkyl chloride is Darjan's process किंवा Darjan's procedure, की ज्याच्यामध्ये अल्कोहोलची रिएक्शन आपण थायोनिल क्लोराइड बरोबर केली, करस्पॉन्डिंग अल्काइल क्लोराइड मिळाला आणि या रिएक्शन मध्ये SO2 आणि HCl हे दोन्ही बाय प्रॉडक्ट गॅसियस असल्यामुळे देयर इज नो नेसेसिटी टू सेपरेट देम फ्रॉम द अल्काइल क्लोराइड. सो दिस इज द मोस्ट कन्व्हिनियंट और मोस्ट सुटेबल मेथड फॉर द प्रिपरेशन ऑफ अल्काइल क्लोराइड. सो दिस मेथड इज रेफर्ड एज Darjan's मेथड और Darjan's प्रोसेस. सेकंड वन इज दैट प्रिपरेशन फ्रॉम हाइड्रोकार्बन. Preparation of these alkyl halide from hydrocarbon, that is free radical halogenation. मग याच्यामध्ये आपण पहिली जी मेथड आहे फ्रॉम हायड्रोकार्बन बाय फ्री रॅडिकल हॅलोजनेशन, बाय फ्री रॅडिकल हॅलोजनेशन प्रोसेसचा आपण त्या ठिकाणी वापर करणार आहे आणि फ्री रॅडिकल हॅलोजनेशन प्रोसेसचा वापर करून आपण त्या ठिकाणी ते प्रिपरेशन बघितलेलं आहे. मग त्याच्यामध्ये पहिलं जे काही आहे, सो अल्केन्स ऑन ट्रीटमेंट with these halogen, particularly chlorine, in presence of sunlight or UV light, then it produces corresponding alkyl halide. आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं ease of replacement of hydrogen from the alkane is tertiary greater than secondary is greater than primary. म्हणजे टर्शियरी हायड्रोजन हे इझिली रिप्लेसेबल असतील टू दॅट ऑफ सेकंडरी आणि सेकंडरी हायड्रोजन हे इझिली रिप्लेसेबल असतील टू दॅट ऑफ प्रायमरी. त्यामुळं जो काही मेजर प्रॉडक्ट मिळणार आहे तो मेजर प्रॉडक्ट तुम्ही घेतलेले जे अल्केन आहे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा कार्बन आहेत त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. जर सगळे कार्बन प्रायमरी असतील तर प्रायमरी अल्किल हलाइड मिळणार आहे. जर त्या अल्केन मध्ये एक जरी कार्बन सेकंडरी असेल तर सेकंडरी अल्काइल हलाइड हा मेजर असेल, किंवा जर तुम्ही घेतलेला अल्केन मध्ये टर्शियरी आणि सेकंडरी कार्बन असतील, प्रायमरी कार्बन असतील तर त्याच्यामध्ये टर्शियरी अल्काइल हलाइड हा मेजर असणार आहे टू दॅट ऑफ सेकंडरी अँड सेकंडरी इज मेजर टू दॅट ऑफ प्रायमरी वन. तर या पद्धतीनं जे काही हॅलोजनेशन ऑफ अल्केन बघितलंय त्याचं मेकॅनिझम आहे फ्री रॅडिकल मेकॅनिझम, ते आपल्याला इथं डिस्कस करायची गरज नाही. त्याचं डिस्कशन आपण जे काही आपला जी टॉपिक आहे सम बेसिक प्रिन्सिपल त्याच्यामध्ये आपण फ्री रॅडिकल मेकॅनिझम तिथं बघणार आहे. मग त्याच्यामध्ये पहिली जी आहे इनिशिएशन स्टेप, पुढची आहे इलॉंगेशन आणि शेवटची असते ती टर्मिनेशन. तर तुम्हाला त्या चॅप्टर मध्ये डिटेल मध्ये बघता येईल. इथं फक्त मेकॅनिझमचं नाव महत्वाचं आहे, फ्री रॅडिकल क्लोरिनेशन और ब्रोमिनेशन ऑफ अल्केन. ओके,
इट गिव्स कॉम्प्लेक्स मिक्सचर ऑफ आयसोमेरिक मोनो अँड पॉली हॅलोअल्केन. तर लक्षात घ्या, इथं आपल्याला मिक्सचर मिळणार आहे मोनो अँड पॉली हॅलोअल्केनचं इथं मिश्रण या रिएक्शन मध्ये मिळून जाईल. नेक्स्ट वे बाय इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन that halogen on treatment with this aromatic hydrocarbon. जर aromatic hydrocarbon वरती ट्रीट केले असतील, समजून चला, लक्षात घ्या इथं दोन पद्धतीने रिएक्शन घडणार आहे. जर एखादा aromatic hydrocarbon आहे की ज्याला एखादा अल्किल ग्रुप अटॅच आहे, उदाहरण ट्युलिन तुम्ही घेतलाय आणि या ट्युलिनची रिएक्शन हॅलोजन बरोबरती जर युव्ही लाईटच्या सानिध्यामध्ये घडवली तर सबस्टिट्यूशन टेक्स प्लेस इन अल्किल ग्रुप मध्ये सबस्टिट्यूशन घडणार आहे. अँड इफ दिस रिएक्शन कॅरिड आउट इन प्रेझेन्स ऑफ आयर्न इन डार्क देन इट प्रोड्यूस दॅट सबस्टिट्यूशन टेक्स प्लेस इन अरोमॅटिक रिंग. तर लक्षात घ्या, तुम्ही रिएक्टंट जरी समजा ट्युलिन घेतलाय आणि क्लोरीन घेतलाय, ट्युलिनची रिएक्शन क्लोरीन बरोबरती करताय, जर सनलाइट युव्ही लाईट मध्ये घडवत असाल तर सबस्टिट्यूशन अल्काइल ग्रुप मध्ये घडणार आहे. आणि जर क्लोरीनची रिएक्शन ट्युलिन बरोबरती आयर्न इन प्रेझेन्स ऑफ डार्क मध्ये घडवत असाल तर तिथं तुम्हाला मिळणार आहे ते सबस्टिट्यूशन अरोमॅटिक रिंगला त्या ठिकाणी घडणार आहे. तर जे अरोमॅटिक रिंगला सबस्टिट्यूशन आहे ते इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन असणार आहे. आणि जर अल्किल ग्रुप मध्ये सबस्टिट्यूशन घडत असेल तर ते फ्री रॅडिकल सबस्टिट्यूशन या प्रकारामध्ये येणार आहे. ओके, रिएक्शन विथ आयोडीन आर रिव्हर्सिबल इन नेचर अँड रिक्वायर प्रेझेन्स ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट. जर अल्केनची रिएक्शन हॅलोजन बरोबरती करत असाल, पर्टिक्युलरली आयोडीन बरोबरती करत असाल, तर आपल्याला माहित आहे की अल्किल आयोडाइड त्या ठिकाणी तयार होतील. मात्र HI हा बाय प्रॉडक्ट आहे. सो HI इज द स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट. हा स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट आहे. इट रिड्युसेस टू अल्काइल आयोडाइड अँड रिव्हर्सिबल रिएक्शन टेक्स प्लेस. टू अवॉइड रिव्हर्सिबिलिटी ऑफ द रिएक्शन वी हॅव टू यूज सम ऑक्सिडायझिंग एजंट लाईक HNO3 और HiO3. त्याच्यानंतर आपण बघितलं सँडमेअर्स रिएक्शन. तर सँडमेअर्स रिएक्शन काय, तर जो काही प्रायमरी अमाइन असेल त्या प्रायमरी अमाइनचं रूपांतर पहिल्यांदा आपण डायझोनियम हलाइड मध्ये करणार आहे. फॉर एक्झाम्पल एनिलीन आपण घेतलंय, दॅट एनिलीन इज ट्रीटेड विथ सोडियम नायट्राइट अँड HCl, कॉन्सन्ट्रेटेड HCl at about 273 to 278 Kelvin. It first produced benzene diazonium halide, and now that benzene diazonium halide is treated with cuprous halide like cuprous chloride, cuprous bromide, then it produces corresponding aryl halide and nitrogen gas. तर ही जी काही रिएक्शन आहे ती सँडमेअर्स रिएक्शन. जर आपल्याला अरिल आयोडाइड तयार करायचं असेल तर इन्स्टेड ऑफ क्युप्रस halide you have to use potassium iodide. लक्षात घ्या, आयोडाइड तयार करत असेल तर ॲक्वियस KI चं सोल्युशन वापरा. आपल्याला आयोडो बेन्झीन आणि नायट्रोजन गॅस त्या ठिकाणी तयार होईल. ही जी रिएक्शन आहे त्याला आपण सँडमेअर्स रिएक्शन असं म्हणणार आहे. हॅलो, तास चालू आहे माझं. 11वी घेणार आहे का? 11 वाजता. आवाज येतोय का सगळ्यांना? ओके, तर या पद्धतीने ही सँडमेअर्स रिएक्शन आहे की ज्याच्यामध्ये आपण एनिलीनचं रूपांतर करस्पॉन्डिंग हॅलो बेन्झीन मध्ये केलंय. मग क्लोरोबेन्झीन, ब्रोमोबेन्झीन किंवा आयोडोबेन्झीन, क्लोरोबेन्झीन, ब्रोमोबेन्झीन तयार करायचं इथं डायझोनियम सॉल्टची रिएक्शन तुम्हाला क्युप्रस क्लोराइड किंवा क्युप्रस ब्रोमाइड बरोबरती करायची आहे. आणि आयोडोबेन्झीन तयार करत असेल तर पोटॅशियम आयोडाइड त्या ठिकाणी वापरायचा आहे. नेक्स्ट वन इज दॅट फ्रॉम अल्किन. अल्किन पासून आपण हॅलो अल्केन त्या ठिकाणी तयार केलेले बाय द ऍडिशन ऑफ हायड्रोजन हलाइड. हायड्रोजन हलाइडची ऍडिशन आपण त्या ठिकाणी केली. जर सिमेट्रिकल अल्किन असेल तर त्या ठिकाणी कोणताही रूल नाही. मात्र अनसिमेट्रिकल अल्किन असेल तर तिथं मात्र मार्कोनिकॉफ रूल आहे. म्हणजेच अनसिमेट्रिकल अल्किन मध्ये जी काही रिएक्शन घडणार आहे ती मार्कोनिकॉफ रूल नुसार घडणार आहे आणि जो मेजर प्रोडक्ट मिळणार आहे तो मार्कोनिकॉफ रूल नुसार. लक्षात घ्या, जर आपण इथं थोडस स्ट्रक्चर चुकीचं इथं झालेलं आहे. CH3 CH2 CH3 CH डबल बॉन्ड CH2 असं पाहिजे.
तर त्याच्यामध्ये आपण प्रोपीन घेतलाय. प्रोपीन ऑन ट्रीटमेंट विथ HCl और HBr, HCl HBr किंवा HI बरोबर ती रिएक्शन केली तर रिएक्शन मार्कोनिकॉफ नुसार घडणार आहे आणि मेजर प्रॉडक्ट आपल्याला आयसोप्रोपाइल हलाइड तिथे मिळेल आणि एन प्रोपाइल हलाइड हा मायनर असणार आहे. पर्टिक्युलरली आपण इथं बघितलं जर अनसिमेट्रिकल अल्किन घेतली HI बरोबर ती रिएक्शन इन प्रेझेन्स ऑफ पेरॉक्साइड घडवली तर ती रिएक्शन अँटी मार्कोनिकॉफ रूल नुसार घडणार आहे. त्याला पेरॉक्साइड इफेक्ट म्हटलेला आहे, ज्याचं डिस्कशन आपण 11वी मध्ये केलंय, शिवाय या चॅप्टर मध्येही केलेलं आहे. त्याच्यानंतर ऍडिशन ऑफ हॅलोजन टू द अल्किन. तो हॅलोजन आहे त्याची ऍडिशन आपण अल्किन मध्ये इन प्रेझेन्स ऑफ ऑर्गॅनिक सॉल्व्हंट कार्बन टेट्राक्लोराइड किंवा क्लोरोफॉर्म याच्या सानिध्यामध्ये केली तर तुम्हाला व्हिसिनल डायहॅलाइड त्या ठिकाणी मिळेल. एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. इथिन ऑन ट्रीटमेंट विथ ब्रोमीन इन प्रेझेन्स ऑफ कार्बन टेट्राक्लोराइड इट प्रोड्युसेस व्हिसिनल डायब्रोमाइड. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट मेथड बघितली, दॅट इज हॅलोजन एक्सचेंज रिएक्शन. या हॅलोजन एक्सचेंज मध्ये दोन रिएक्शनचा स्टडी केलाय, एक फिंकिल्स्टन रिएक्शन आणि दुसरी स्वार्ट्स रिएक्शन. फिंकिल्स्टन रिएक्शन मध्ये आपण अल्काइल आयोडाईड किंवा अल्काइल ब्रोमाइड, अल्काइल क्लोराइड यांचं प्रिपरेशन केलं आणि स्वार्ट्स रिएक्शन ही जी काही रिएक्शन आहे ती फ्लोराइड प्रिपरेशन साठी आपण वापरले. तर पहिली जी रिएक्शन आहे ते फिंकिल्स्टन रिएक्शन. याच्यामध्ये अल्काइल क्लोराइड किंवा अल्काइल ब्रोमाइड ट्रीटेड विथ सोडियम आयोडाईड इन ड्राय एसिटोन इट प्रोड्युसेस करस्पॉन्डिंग अल्काइल आयोडाईड. म्हणजे अल्काइल क्लोराइड असेल, अल्काइल ब्रोमाइड असेल, त्यांचं रूपांतर अल्काइल आयोडाईड मध्ये करायचं असेल तर या रिएक्शनचा वापर केला नाही. सो अल्काइल क्लोराइड और ब्रोमाइड इज ट्रीटेड विथ सोडियम आयोडाईड in presence of dry acetone it produces corresponding alkyl iodide. This reaction is the Finkielstein reaction. Next is that Swartz reaction. याच्यामध्ये अल्काइल क्लोराइड किंवा अल्काइल ब्रोमाइड ची रिएक्शन आपण मेटलिक फ्लोराइड, मग सिल्वर फ्लोराइड, मर्क्युरिक फ्लोराइड, कोबाल्ट फ्लोराइड, अँटिमनी फ्लोराइड याच्या बरोबर ती केली. याच्यामध्ये जो काही अल्काइल फ्लोराइड आणि मेटलिक फ्लोराइड आहे याच्यामध्ये हॅलोजन एक्सचेंज घडलं आणि आपल्याला त्या ठिकाणी मिळाला करस्पॉन्डिंग अल्काइल फ्लोराइड. एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. मिथाइल ब्रोमाइड इज ट्रीटेड विथ सिल्वर फ्लोराइड इट प्रोड्युसेस मिथाइल फ्लोराइड अँड सिल्वर ब्रोमाइड. सो दॅट्स ऑल अबाउट द मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्काइल हलाइड. त्याच्यानंतर आपण फिजिकल प्रॉपर्टीचा स्टडी केलाय. जनरल प्रॉपर्टी आपण इथं बघणार आहे. अल्किल हलाइड आर कलरलेस व्हेन प्युअर. हाऊएव्हर ब्रोमाइड अँड आयोडाईड आर डेव्हलप कलर व्हेन एक्सपोज टू द लाईट. म्हणजे जनरली सगळे अल्किल हलाइड हे कलरलेस आहे, मात्र ब्रोमाइड आणि आयोडाईड जेव्हा लाईटला एक्सपोज होतील त्यावेळी त्यांच्यामध्ये थोडंसं कलरेशन डेव्हलप होणार आहे. मेनी व्होलेटाइल हॅलोजन कंपाऊंड हॅव स्वीट स्मेल. जे काही व्होलेटाइल हॅलोजन कंपाऊंड आहेत दे हॅव कॅरेक्टरिस्टिक स्वीट स्मेल. मिथाइल क्लोराइड, मिथाइल ब्रोमाइड, इथाइल क्लोराइड अँड सम फ्लोरोमिथेन आर गॅसियस ऍट रूम टेम्परेचर. म्हणजे जे लोअर मेंबर आहेत ते गॅसियस आहेत. सम ऑफ द मिडल मेंबर्स आर लिक्विड अँड मोस्ट हायर मेंबर्स आर वॅक्सी सॉलिड. या पद्धतीने आपल्याला त्यांची फिजिकल स्टेट दिसून येईल. नाउ देअर बॉइलिंग पॉइंट गेट इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन देअर मोलार मास. अल्किल हलाइडच्या बाबतीमध्ये जसं मोलार मास वाढतंय तसं बॉइलिंग पॉइंट त्या ठिकाणी वाढत गेलेलं तुम्हाला दिसून येईल. शिवाय बॉइलिंग पॉइंट डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन ब्रँचिंग. जसं ब्रँचिंग वाढतंय तसं त्या ठिकाणी बॉइलिंग पॉइंट कमी होतोय आणि अल्काइल आयोडाईड ज्यांचा बॉइलिंग पॉइंट अल्काइल ब्रोमाइड पेक्षा जास्त आहे, अल्काइल ब्रोमाइडचा बॉइलिंग पॉइंट अल्काइल क्लोराइड पेक्षा जास्त असेल आणि अल्काइल क्लोराइडचा बॉइलिंग पॉइंट हा अल्काइल फ्लोराइड पेक्षा जास्त असेल. त्यामुळे इथं महत्वाचे मुद्दे आपल्याला बॉइलिंग पॉइंटच्या बाबतीमध्ये 3 समोर आहेत. पहिला, बॉइलिंग पॉइंट ऑफ द क्लोराइड, ब्रोमाइड अँड आयोडाईड are considerably higher than those of hydrocarbon, and the boiling point of alkyl halide decreases in the order. Alkyl iodide is greater than alkyl bromide, which is greater than alkyl chloride, which is greater than alkyl fluoride. Second point about the boiling point is that boiling point of the isomeric haloalkane decreases with increase in branching. जसं ब्रँचिंग वाढतंय तसं त्यांचा बॉइलिंग पॉइंट हा कमी होत जाणार आहे बिकॉज ऑफ डिक्रीज इन द साइज अँड डिक्रीज इन व्हॅन्डरवॉल फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. नेक्स्ट इज दॅट बॉइलिंग पॉइंट ऑफ द आयसोमेरिक
डायहॅलोबेन्झीन आर व्हेरी नियरली सेम. जे डायहॅलोबेन्झीन आहे त्यांचा जो बॉइलिंग पॉइंट आहे तो जवळपास सारखा आहे, बट पॅरा आयसोमर हॅव हायर मेल्टिंग पॉइंट ॲज कम्पेअर टू देअर ऑर्थो अँड मेटा. पॅरा जो आयसोमर आहे त्याचा मेल्टिंग पॉइंट हा ऑर्थो आणि मेटापेक्षा जास्त असणार आहे, बिकॉज ऑफ सिमेट्री दॅट फिट इन द क्रिस्टल रॅटाइट. जे क्लोज पॅकिंग आहे ते तुम्हाला पॅरा हॅलोबेन्झीन मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल, पॅरा आयसोमर मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जास्त दिसून येईल, आणि तिथं क्लोज पॅकिंग तुम्हाला त्या क्रिस्टल लॅटाइट्स मध्ये दिसून येणार आहे. त्यामुळे त्यांचा मेल्टिंग पॉइंट हा जास्त असणार आहे ॲज कम्पेअर टू ऑर्थो अँड मेटा. सो वी हॅव दी व्हॅल्यूज ऑफ द बॉइलिंग पॉइंट. क्लोरो जो पॅराडायक्लोरोबेन्झीन आहे त्याचा बॉइलिंग पॉइंट आपल्याला दिसतोय 448, त्याच्यापेक्षा कमी आहे ऑर्थो डायक्लोरो, आणि त्याच्यापेक्षा कमी आहे दॅट इज मेटा डायक्लोरो. तर व्हॅल्यू तुमच्या पुढे बॉइलिंग पॉइंटचे आहेत. क्वचित बॉइलिंग पॉइंटची ऑर्डर तुम्हाला याच्या बाबतीमध्ये विचारली गेली तर लक्षात ठेवायचं आहे पॅरा इज ग्रेटर दॅन ऑर्थो इज ग्रेटर दॅन मेटा. पॅराचा सगळ्यात जास्त आहे. Just a minute. Dichloro very nearly reactive. Para isomer have higher melting point as compared to their meta isomer. आणि याच्यामध्ये जे बॉइलिंग पॉइंटच्या पहिल्या व्हॅल्यू दिलेले आहेत आणि दुसऱ्या व्हॅल्यू दिले ते मेल्टिंग पॉइंटचे आहेत. बॉइलिंग पॉइंट आणि मेल्टिंग पॉइंटच्या या दोन्ही ऑर्डर तुम्हाला चांगल्या लक्षात ठेवायचे. बॉइलिंग पॉइंटच्या बाबतीमध्ये जर ऑर्डर बघायची झाली तर सगळ्यात जास्त बॉइलिंग पॉइंट तुम्हाला दिसून येईल ऑर्थोच्या बाबतीमध्ये, त्याच्यापेक्षा कमी असेल मेटा पॅराच्या बाबतीमध्ये, आणि सगळ्यात कमी असणार आहे मेटामध्ये. मेल्टिंग पॉइंट मध्ये मात्र मागाशी आपण सांगितलं तसं पॅराचा सगळ्यात जास्त आहे, त्याच्यापेक्षा कमी ऑर्थो, आणि त्याच्यापेक्षा कमी आहे तो मेटा. तर या पद्धतीनं मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंटच्या ऑर्डर तुम्हाला यांच्या बाबतीमध्ये विचारले जातात. ही ऑर्डर तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, किंवा हे जे काही डायग्राम आहे हे डायग्राम तुम्ही त्या ठिकाणी आपल्या वहीमध्ये नोट करा. मेल्टिंग पॉइंट बॉइलिंग पॉइंट नोट करा, त्याच्या ऑर्डर तुम्ही त्या ठिकाणी नोट करा आणि तुम्हाला ही ऑर्डर विचारली जाईल. ब्रोमो, आयोडो अँड पॉलीक्लोरो डेरिव्हेटिव्ह ऑफ हायड्रोकार्बन आर हेवियर दॅन वॉटर. द डेन्सिटी इन्क्रीजेस विथ इन्क्रीजिंग नंबर ऑफ कार्बन ॲटम, हॅलोजन ॲटम अँड ॲटॉमिक मास ऑफ द हॅलोजन. लक्षात घ्या, डेन्सिटी जसजशी कार्बनची संख्या वाढते, जसजशी हॅलोजन ॲटमची संख्या वाढते, म्हणजेच जे काही मोलार मास वाढतंय तसं डेन्सिटी ही वाढत जाणार आहे. द हॅलोअल्केन्स आर ओनली व्हेरी स्लाइटली सोल्युबल इन वॉटर. हाऊएव्हर हॅलोअल्केन टेंड्स टू डिझॉल्व इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. वॉटर मधली सोल्युबिलिटी कमी आहे आणि दॅट सोल्युबिलिटी डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन मोलार मास, बट ऑल हॅलोअल्केन्स आर कम्प्लिटली सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. नेक्स्ट विच रिएक्शन्स ऑफ हॅलोअल्केन. हॅलोअल्केनच्या रिएक्शन आपण 3 बघितलेले आहेत: न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन, इलिमिनेशन आणि रिएक्शन विथ मेटल्स. मग त्याच्यामध्ये न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन, दॅट इज वन न्यूक्लियोफाइल इज रिप्लेस्ड बाय अनदर न्यूक्लियोफाइल. मग याच्यामध्ये अल्किल हलाइड मधला जो हलाइड ग्रुप आहे तो न्यूक्लियोफाइल आहे, इट कॅन बी रिप्लेस्ड बाय सम अदर न्यूक्लियोफाइल. बाकीच्या न्यूक्लियोफाइल आपण रिप्लेस केलेला आहे, आणि ह्या ज्या काही रिएक्शन आहेत त्यांना आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन असं म्हटलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपण एकूण या सगळ्या न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स आहेत. मग त्याच्यामध्ये पहिली जी रिएक्शन आहे की ज्या रिएक्शन मध्ये अल्किल हलाइड ट्रीट ऑन बॉइलिंग विथ aqueous solution of NaOH or KOH, then it produces alcohol. अल्कोहोल त्या ठिकाणी मिळतंय. अल्किल हलाइड ऑन बॉइलिंग विथ वॉटर प्रोड्युसेस अगेन अल्कोहोल. अल्किल हलाइड ट्रीटेड विथ सोडियम अल्कोऑक्साइड, इट प्रोड्युसेस इथर. अल्किल हलाइड ट्रीटेड विथ सोडियम आयोडाइड, इट प्रोड्युसेस अल्किल आयोडाइड. अल्किल हलाइड ऑन ट्रीटमेंट विथ अमोनिया, it produces primary amine. With primary amine it produces secondary amine, and with secondary amine it produces tertiary amine. सगळ्यात महत्वाची कॅरेक्टरिस्टिक रिएक्शन आहे ती ही आहे पोटॅशियम सायनाइड आणि सिल्वर सायनाइड याच्या बरोबरती, किंवा पोटॅशियम नायट्रेट आणि सिल्वर नायट्राइट याच्या बरोबरती. तर या 2 रिएक्शन तुम्हाला चांगल्या लक्षात ठेवायचे. एवढाच भाग आहे तो की ज्याच्यामध्ये आपल्याला वेगळं पण दिसून येते. अल्काइल हलाइड ऑन ट्रीटमेंट विथ पोटॅशियम सायनाइड, it produces alkyl cyanide, but alkyl halide on treatment with silver cyanide, it produces alkyl isocyanide. alkyl isocyanide मिळेल. तसंच ऑब्झर्वेशन आपल्याला
पोटॅशियम नायट्रेट आणि सिल्वर नायट्रेट मध्ये येत आहे. अल्काइल हॅलाइड ऑन ट्रीटमेंट विथ पोटॅशियम नायट्रेट इट प्रोड्युसेस अल्काइल नायट्राइट, व्हाईल दिस अल्काइल हॅलाइड ऑन ट्रीटमेंट विथ सिल्वर नायट्रेट इट प्रोड्युसेस नायट्रो अल्केन. तर हे डिफरन्शिएटिंग आपल्याला या ठिकाणी मिळतंय. आणि याचं रिझन काय, तर रिझन इथं आपल्याला दिलंय की हे जे काही न्यूक्लियोफाईल आहेत ते न्यूक्लियोफाईल ॲम्बिडेंटेड न्यूक्लियोफाईल या प्रकारचे आहेत. ॲम्बिडंट न्यूक्लियोफाईल, तर ॲम्बिडंट न्यूक्लियोफाईल म्हणजे त्याच्यामध्ये दोन डोनेटिंग साईट आहे. एक कार्बन ही पण डोनेटिंग साईट आहे आणि नायट्रोजन ही पण डोनेटिंग साईट आहे. जर कार्बन थ्रू बॉन्डिंग झाला असेल, लक्षात घ्या, कार्बन थ्रू बॉन्डिंग झाला असेल तर तो सायनाइड त्या ठिकाणी तयार होणार आहे. आणि नायट्रोजन थ्रू बॉन्डिंग तयार झाला असेल तर आयसोसायनाइड त्या ठिकाणी तयार होईल. सेम ॲज टू दॅट, जो काही पोटॅशियम नायट्रेट आपण घेतला त्याच्यामध्ये बॉन्डिंग ऑक्सिजन थ्रू होणार आहे आणि बॉन्डिंग ऑक्सिजन थ्रू झाल्यामुळं तिथं आपल्याला मिळणार आहे तो आयसो नायट्रेट. या पद्धतीने आयसो नायट्राइल तुम्हाला इथे मिळालं. या पद्धतीने तुम्हाला अल्किल नायट्राइड या पद्धतीने आपल्याला इथे मिळाला. आणि दुसरं जे काय, जर तुम्ही सिल्वर नायट्रेट जर तुम्ही घेतला असेल तर बॉन्डिंग टेक्स प्लेस थ्रू नायट्रोजन, तुम्हाला नायट्रो अल्केन त्या ठिकाणी मिळणार आहे. तर या दोन्ही बद्दल तुम्हाला प्रश्न विचारला जातो. KCN इज प्रिडॉमिनेंटली आयोनिक अँड प्रोव्हाइड सायनाइड सोल्युशन, cyanide ion in the solution. Attack takes place mainly through carbon atom and not through nitrogen. However, silver cyanide is mainly covalent in nature. Nitrogen is free to donate electron pair forming isocyanide. तर या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे अटॅक कुणा थ्रू होतोय. तर इथं पोटॅशियम सायनाइड घेतला तर अटॅक टेक्स प्लेस थ्रू कार्बन. हा सायनाइड हा न्यूक्लियोफाईल असणार आहे. अटॅक टेक्स प्लेस थ्रू द कार्बन. आणि सिल्वर सायनाइड घेतला तर अटॅक टेक्स प्लेस थ्रू द नायट्रोजन. जर पोटॅशियम नायट्रेट घेतला तर अटॅक टेक्स प्लेस थ्रू द ऑक्सिजन. आणि सिल्वर नायट्रेट घेतला असेल तर अटॅक टेक्स प्लेस थ्रू द नायट्रोजन. तर या पद्धतीने आपल्याला प्रॉडक्ट डिफरन्शिएटिंग प्रॉडक्ट मिळणार आहेत. या रिॲक्शन तुम्ही प्रकर्षानं लक्षात ठेवायचे, याच्यावरती तुम्हाला MCQ विचारला जातो. त्याच्यानंतर आपण पुढे न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन घेतली. Reaction with silver salt of carboxylic acid, we got corresponding ester. Reaction with that is lithium aluminum hydride, we got hydrocarbon, that is alkane. And reaction with alkyl derivative, that is metal, alkyl substituted metal, we got alkane. Alkyl group जर मेटलला अटॅच असेल तर या पद्धतीनं आपल्याला अल्केन त्या ठिकाणी मिळतील. तर ही जी काही रिॲक्शन आहे त्या सगळ्या रिॲक्शन न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन या प्रकारामध्ये येत आहेत. वन न्यूक्लियोफाईल इज रिप्लेस्ड बाय अनदर न्यूक्लियोफाईल टू गेट करस्पॉन्डिंग कंपाऊंड. तर एक जनरल रिॲक्शनची कॅटेगरी तुम्हाला इथे दिलेली आहे. हे जे आहेत ते रिएजंट आहेत आणि हे आहेत ते प्रोडक्ट आहेत. आणि हा मेन अल्किल हॅलाइड जो कोणता तुम्ही घ्याल तो. फक्त तुम्हाला प्रकर्षानं प्रश्न विचारला जाणार आहे तो सोडियम सायनाइड, पोटॅशियम सायनाइड किंवा पोटॅशियम नायट्रेट आणि पोटॅशियम नायट्रेट आणि सिल्वर नायट्रेट या बाबतीमध्ये. मग याच्या पाठीमागचं आपण रिझनिंग बघितलेलं आहे. आता आपल्याला जे मेनली डिस्कशन करायचं आहे ते मेकॅनिझम ऑफ न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं दोन प्रकारचे मेकॅनिझम आपण स्टडी केलेले. एक SN2 आणि SN1. SN2 म्हणजे बायमोलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. बायमोलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन की ज्याचं एक्झाम्पल आहे दॅट इज अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ प्रायमरी अल्काइल हॅलाइड. कुठलंही प्रायमरी अल्काइल हॅलाइड घ्या, त्याचं अल्कलाइन हायड्रोलिसिस करा. तुम्हाला जो काही रिॲक्शनचा प्रकार असणार आहे किंवा जे मेकॅनिझम असणार आहे ते बायमोलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन. ॲज द रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड्स अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ न्यूक्लियोफाईल ॲज वेल ॲज सबस्ट्रेट मॉलिक्यूल. या रिॲक्शन मध्ये जो काही रेट आहे तो न्यूक्लियोफाईलच्या कॉन्सन्ट्रेशन वरती आणि सबस्ट्रेटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती अवलंबून आहे. म्हणून याला बायमोलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन म्हटलं जातं किंवा याला सेकंड ऑर्डर कायनेटिक असंही म्हटलं जातं. अगेन याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल की सायमल्टेनियस बॉन्ड ब्रेकिंग आणि बॉन्ड फॉर्मेशन त्या ठिकाणी घडणार आहे. इथं ही जी पूर्ण रिॲक्शन आहे दॅट टेक्स प्लेस इन ओनली वन स्टेप. सगळ्यात महत्वाचं हे एका स्टेपमध्ये घडणारं मेकॅनिझम आहे. पण याच्यामध्ये आपल्या सोयीसाठी आपण या ठिकाणी 3 स्टेप त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. पहिली स्टेप आहे
the backside attack, this nucleophile slowly approaches toward the central carbon of primary alkyl halide from the opposite side of the chlorine along the same axis. हा जो न्यूक्लियोफाईल आहे तो न्यूक्लियोफाईल त्या सेंट्रल कार्बन कडे क्लोरीनच्या अपोजिट साइडनं त्याच ऍक्सिस वरून स्लोली अप्रोच होणार आहे. आणि जसं अप्रोच होत जाईल तसं येणाऱ्या न्यूक्लियोफाईल म्हणजे OH मध्ये आणि सेंट्रल कार्बन मध्ये वीक बॉन्ड फॉर्म होईल. तर कार्बन मधला आणि क्लोरीन मधला बॉन्ड वीक ब्रेक होईल. तर या पद्धतीनं ही जी काही पहिली जी स्टेप आहे ती स्लो स्टेप आहे, त्याला रेट डिटरमाइनिंग स्टेप असं म्हटलं जातं. मग याच्यामध्ये एक स्टेट तुम्हाला अशी मिळणार आहे की त्या स्टेटला हा जो सेंट्रल कार्बन आहे तो हाफ बॉन्ड फॉर्मेशन स्टेट मध्ये आहे आणि हाफ बॉन्ड ब्रेकिंग स्टेट मध्ये. कार्बन आणि OH मधला बॉन्ड हाफ बॉन्ड फॉर्म आहे आणि कार्बन आणि Cl मधला बॉन्ड हाफ ब्रेकिंग स्टेट मध्ये आहे. आणि ही जी स्टेट आहे त्याला हाय एनर्जी स्टेट किंवा ट्रान्झिशन स्टेट असं म्हटलंय. आफ्टर दॅट फास्टली, ही जी सेकंड स्टेप आहे ती फास्ट आहे. फास्टली दिस CCl bond get completely break and COH bond get completely formed and we got that alcohol with 100% inversion of configuration. 100% इन्व्हर्जन का म्हणलं तर अल्किल हालाइडचं जे कॉन्फिगरेशन आहे त्याच्या टोटली अपोजिट अल्कोहोलचं कॉन्फिगरेशन मिळतं आणि म्हणून याला इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन असं म्हणणार आहे. शेवटी आपण स्टेरिओ केमिस्ट्री अभ्यासणार आहे. थोडक्यात मी ते याची स्टेरिओ केमिस्ट्री सांगतोय. जर तुम्ही घेतलेला प्रायमरी अल्किल हालाइड, हा प्रायमरी अल्किल हालाइड जर लक्षात घ्या, हा प्रायमरी अल्किल हालाइड जो काही घेतला असेल जर तो ऑप्टिकली ऍक्टिव्ह असेल, आता ऑर्डर अशी आहे प्रायमरी हा SN2 जास्त दाखवतो, त्याच्यापेक्षा कमी सेकंड दाखवतो आणि सगळ्यात कमी टर्शियरी दाखवतोय. तर प्रायमरी मध्ये अल्किल हालाइड मध्ये SN2 रिएक्शन दाखवण्याची टेंडन्सी जास्त आहे कुणापेक्षा, SN2 पेक्षा. म्हणजे SN2 सुद्धा हे जे काही बायमोलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन आहे SN2 मेकॅनिझम दाखवत आहेत. मग समजून चला असं सेकंडरी अल्किल हालाइड घेतलंय की जे ऑप्टिकली ऍक्टिव्ह आहे आणि SN2 रिएक्शन मेकॅनिझम दाखवतोय. यांच्या बाबतीमध्ये आपल्याला परफेक्टली इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. लक्षात आलं? समजून चला ऑप्टिकली ऍक्टिव्ह सेकंडरी अल्किल हालाइड तुम्ही घेतला असेल आणि त्याचं जर SN2 रिएक्शन मेकॅनिझम झाले तर तुम्हाला इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन जे काही आहे ते दिसून येईल. आणि इन्व्हर्जन झाले कशानुसार ओळखणार आहे, जर तुम्ही घेतलेला अल्किल हालाइड हा डेक्स्ट्रो फॉर्म असेल तर मिळणारा अल्कोहोल हा लिओ फॉर्म मध्ये मिळणार आहे. किंवा या उलट घेतलेला अल्किल हालाइड हा लिओ फॉर्म मध्ये असेल तर मिळणारा अल्कोहोल, फायनली मिळणारा अल्कोहोल हा डेक्स्ट्रो फॉर्म मध्ये मिळणार आहे. म्हणजे लिओचं रूपांतर डेक्स्ट्रो मध्ये किंवा डेक्स्ट्रोचं रूपांतर लिओ मध्ये झालंय याचा अर्थ 100% इन्व्हर्जन झालेलं आपल्याला इथं सांगता येईल. आता सध्या हे आपण प्रायमरी बद्दल स्टडी करतोय आणि प्रायमरी अल्किल हालाइड हे ऑप्टिकली इनएक्टिव्ह असतात, त्यामुळं ते स्टेरिओ केमिस्ट्री आपण या ठिकाणी अभ्यासू शकत नाही. याच्यामध्ये आपण प्रायमरी अल्किल हालाइडच्या बाबतीमध्ये सांगू शकतो इट इज सेकंड ऑर्डर कायनेटिक. द रेट ऑफ रिएक्शन डिपेंड्स अपॉन कॉन्सन्ट्रेशन ऑफ बोथ रिएक्टंट. इनकमिंग न्यूक्लियोफाइल इंटरॅक्ट विथ अल्किल हालाइड कॉझिंग कार्बन हालाइड बॉन्ड ब्रेक व्हाइल फॉर्मिंग न्यू कार्बन OH बॉन्ड. These two processes take place simultaneously in single step. No intermediate step is formed. तर या पद्धतीने आपण सांगता येईल. आता SN1 एक मेकॅनिझम आहे, SN2 एक मेकॅनिझम आहे. सध्या आपण शिकतोय SN2 रिएक्शन दाखवण्याची टेंडन्सी जस्ट मी याच्या अगोदर सांगितली प्रायमरीची जास्त आहे, त्याच्यापेक्षा कमी सेकंडरीची आहे आणि सगळ्यात कमी टर्शरीची. आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय प्रायमरीमध्ये जो काही SN2 मेकॅनिझम सगळ्यात जास्तीत जास्त असेल आणि सगळ्यात कमी असणार आहे तो टर्शरी मध्ये. बिकॉज ऑफ का असं दिसून येत आहे तर टर्शरी मध्ये बल्की अल्किल ग्रुप आहेत अँड दीज बल्की अल्किल ग्रुप रिपेल टू द इनकमिंग न्यूक्लियोफाइल. त्या इनकमिंग न्यूक्लियोफाइल रिपेल करणार आहेत. दॅट अल्किल ग्रुप नेव्हर अटॅक फ्रॉम द बॅक साइड. दॅट पाथ ऑफ अटॅक फ्रॉम द बॅक साइड इज ब्लॉक्ड बिकॉज ऑफ दीज बल्की अल्किल ग्रुप. हे बल्की अल्किल ग्रुप त्या न्यूक्लियोफाइलचा बॅकसाइड अटॅक आहे तो पॉसिबल करणार नाही आणि त्यामुळं बॅकसाइड अटॅक पॉसिबल असणार नाही. आणि जर बॅकसाइड अटॅक पॉसिबल नसेल तर ते रिएक्शन मेकॅनिझम SN2 असणार नाही. लक्षात घ्या SN2 रिएक्शनचं सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टरिस्टिक बॅकसाइड ऑर रेअर वर्ड अटॅक. जर बॅकसाइड अटॅक पॉसिबल असेल तरच ते SN2 रिएक्शन मेकॅनिझम असेल. तर बॅकसाइड अटॅक घडू शकत नसेल
तर ते जे मेकॅनिझम आहे इट इज नॉट बिलॉंगिंग टू SN2 रिएक्शन मेकॅनिझम. त्यामुळे इथं ऑर्डर आहे प्रायमरी अल्किल हलाइड इज ग्रेटर दॅन सेकंडरी अल्किल हलाइड इज ग्रेटर दॅन टर्शरी. म्हणजे SN2 सगळ्यात जास्त दाखवणार आहे प्रायमरी, त्याच्यापेक्षा कमी सेकंडरी, त्याच्यापेक्षा कमी टर्शरी. आणि इथं तुम्हाला जे बल्की ग्रुप आहे ते तुम्हाला या पद्धतीने सर्कलनं दाखवलेत. मिथाइल हलाइड मध्ये एकही बल्की अल्किल ग्रुप नाही. इथाइल हलाइड मध्ये एक बल्की अल्किल ग्रुप आहे. जो आयसोप्रोपाइल हलाइड तुम्ही घेतलाय त्याच्यामध्ये 2 बल्की अल्किल ग्रुप आहेत. आणि टर्शियरी अल्किल हलाइड मध्ये तिन्हीचे तिन्ही अल्किल ग्रुप बल्की आहेत. त्यामुळे टर्शियरी मध्ये बॅकसाइड अटॅक हा इम्पॉसिबल आहे. तर मिथाइल हलाइड मध्ये बॅकसाइड अटॅकची पॉसिबिलिटी जास्त आहे. त्यामुळे प्रायमरी इज ग्रेटर दॅन सेकंडरी इज ग्रेटर दॅन टर्शियरी हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. These two processes take place simultaneously in single step and no intermediate form. लक्षात सगळ्यात महत्वाची बाजू या SN2 रिएक्शन मेकॅनिझम मध्ये 100% इन्व्हर्जन ऑफ कॉन्फिगरेशन विल टेक प्लेस. 100% इन्व्हर्जन कॉन्फिगरेशन घडतं आणि जो तुम्ही घेतलेला अल्किल हलाइड आहे त्याच्या टोटली अपोजिट कॉन्फिगरेशन फायनली मिळणाऱ्या अल्कोहोल मध्ये तुम्हाला दिसून येईल. सो दॅट्स ऑल अबाउट SN1 रिएक्शन मेकॅनिझम. आता आपल्याला SN2 रिएक्शन मेकॅनिझम. नाउ वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट SN1 रिएक्शन मेकॅनिझम. आता SN1 रिएक्शन मेकॅनिझमचं एक्झाम्पल आहे अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ टर्शियरी अल्काइल हलाइड. हे जे टर्शियरी अल्काइल हलाइड आहेत त्यांचं जे काही न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शनचं मेकॅनिझम आहे ते युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन, त्याला आपण SN1 रिएक्शन असं आपण म्हणतोय. एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. व्हेन टर्शियरी ब्युटाइल ब्रोमाइड that is 2 bromo 2 methyl propane on boiling with aqueous solution of alkali like NaOH or KOH, then it produces tertiary butyl alcohol or 2 methyl propanetol. या पद्धतीनं इथं न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन घडते आणि हे SN1 रिएक्शन मेकॅनिझमचं एक्झाम्पल आहे. आता SN1 का म्हणलंय तर या रिएक्शनचा रेट केवळ एकाच घटकावरती म्हणजे सबस्ट्रेटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती अवलंबून आहे, म्हणून याला युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हटलं जातं. सो रेट ऑफ रिएक्शन डिपेंड्स अपॉन ओनली कॉन्सन्ट्रेशन ऑफ सबस्ट्रेट मॉलिक्यूल बट नॉट अपॉन न्यूक्लियोफाइल. सो दिस रिएक्शन बिलॉंगिंग टू द फर्स्ट ऑर्डर कायनेटिक. या रिएक्शनला फर्स्ट ऑर्डर कायनेटिक म्हटलं जातं किंवा यालाच आपण युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणणार आहे. आता या रिएक्शनचं जे मेकॅनिझम आहे ते 2 स्टेप मध्ये घडणार आहे. इट इज अ 2 स्टेप रिएक्शन मेकॅनिझम. जी फर्स्ट स्टेप आहे त्याच्यामध्ये CBr बॉन्ड स्लोली डिसोसिएट होणार आहे. सो फर्स्ट स्टेप इज दॅट स्लो डिसोसिएशन ऑफ CBr बॉन्ड अँड सेकंड स्टेप इज दॅट फॉर्मेशन ऑफ COH बॉन्ड. लक्षात आलं, COH बॉन्ड म्हणजे कम्प्लीट सबस्टिट्यूशन. तर पहिल्या स्टेप मध्ये CBr बॉन्डचं स्लो डिसोसिएशन होणार आहे आणि म्हणून ही जी स्टेप आहे ती रेट डिटरमाइनिंग स्टेप असणार आहे. तुम्हाला इंटरमिडिएट कार्बोकॅटायन तयार होणार आहे. नाउ इन द सेकंड स्टेप अटॅक ऑफ द न्यूक्लियोफाइल OH मायनस टेक्स प्लेस ऑन दॅट कार्बोकॅटायन टू गेट फॉर्मेशन ऑफ COH बॉन्ड दॅट इज कम्प्लीट सबस्टिट्यूशन. तर 2 स्टेप आहेत लक्षात ठेवायच्या. त्या 2 स्टेप मध्ये पहिल्या स्टेप मध्ये स्लो डिसोसिएशन होणार आहे CBr बॉन्डचं. आपल्याला इंटरमिडिएट मिळेल कार्बोकॅटायन. इथे दिसतोय तुम्हाला कार्बोकॅटायन हा इंटरमिडिएट तयार झालाय. सेकंड स्टेप मध्ये हा जो न्यूक्लियोफाइल आहे इट अटॅक ऑन दॅट कार्बोकॅटायन. दॅट पॉसिबिलिटी और प्रोबेबिलिटी ऑफ अटॅक ऑफ दिस न्यूक्लियोफाइल इज 50% फ्रंट साइड अँड 50% बॅक साइड. प्रोबेबिलिटी दोन्ही आहे. 50% फ्रंट साइड पण आहे आणि 50% बॅक साइड पण आहे. त्यामुळे मिळणारा जो प्रॉडक्ट आहे तो 50% इन्व्हर्जन आणि 50% रिटेन्शन मिळणार आहे. अँड दॅट कॅन बी कन्फर्म बाय टेकिंग ऑप्टिकली ऍक्टिव्ह अल्काइल हलाइड. जे टर्शियरी अल्काइल हलाइड आहे ते ऑप्टिकली ऍक्टिव्ह घ्या. जर ऑप्टिकली ऍक्टिव्ह टर्शियरी अल्काइल हलाइड घेतलं त्याचं SN1 रिएक्शन मेकॅनिझम तुम्ही फॉलो केलं तर फायनल जो प्रॉडक्ट आहे जे फायनल अल्कोहोल आहे दॅट इज ऑप्टिकली इनऍक्टिव्ह बिकॉज ऑफ रॅसिमायझेशन. फायनली जो प्रॉडक्ट आहे तो ऑप्टिकली इनऍक्टिव्ह मिळणार आहे का तर ते रॅसिमिक मिक्सचर असणार आहे. त्याच्यामध्ये 50% डी डेक्स्ट्रो रोटेटरी अल्कोहोल असणार आहे आणि 50% लिओ रोटेटरी अल्कोहोल असणार आहे. त्यामुळं डेक्स्ट्रो आणि लिओ यांचं इक्विमोलार जे मिश्रण तयार होईल त्याला आपण रॅसिमिक मिक्सचर असं म्हटलेलं आहे. त्यामुळं दॅट दिस SN1 रिएक्शन रिझल्ट्स इन
रॅसिमायझेशन हे चांगलं लक्षात ठेवा. पर्टिक्युलरली 50% इन्व्हर्जन अँड 50% रिटेन्शन. टर्शियरी अल्कल हलाइड undergoes SN1 reaction very fast because high stability of tertiary carbocation. टर्शियरी कार्बोकॅटायनची स्टॅबिलिटी जास्त आहे, त्यामुळं SN1 रिएक्शन दाखवण्याची टेंडन्सी टर्शियरी अल्कल हलाइडची जास्त आहे. लाईक टू दॅट ऑफ टर्शियरी अल्कल हलाइड, ॲलिलिक as well as बेन्झिलिक हलाइड also having greater tendency to undergo the SN1 reaction mechanism. They are also having greater tendency to form that is टर्शियरी जो काही कार्बोकॅटायन आहे तो कार्बोकॅटायन तयार होण्याची जी स्टॅबिलिटी आहे ती त्या ठिकाणी जास्त आहे. सो बिकॉज ऑफ स्टॅबिलिटी ऑफ द कार्बोकॅटायन इज ग्रेटर ड्यू टू द रेझोनन्स स्टॅबिलायझेशन इन केस ऑफ अलिलिक हलाइड अँड बेन्झिलिक हलाइड दे ऑल्सो अंडरगो द SN1 रिएक्शन. लक्षात घ्या, टर्शियरी अल्किल हलाइड, अलिलिक हलाइड, बेन्झिलिक हलाइड they all these having tendency to undergo SN1 reaction because of the stability of the carbocation form. फक्त रिझन वेगळा आहे. टर्शियरी अल्काइल हलाइड मध्ये स्टॅबिलिटी हे टर्शियरी कार्बोकॅटायन तयार होते म्हणून, तर ॲलिलिक आणि बेन्झिलिक हलाइड मधल्या कार्बोकॅटायनची स्टॅबिलिटी ही रेझोनन्स फेनॉमेनॉन मुळे असणार आहे. तर या पद्धतीनं फेनॉमेनॉन जरी वेगवेगळे असले तरी दोन्ही मधले कार्बोकॅटायन जे तयार होणार आहेत दे आर मोस्ट स्टेबल वन अँड बिकॉज ऑफ दॅट दे हॅव ग्रेटर टेंडन्सी टू अंडरगो SN1 रिएक्शन मेकॅनिझम. मगाशी आपण बघितलेलंच आहे अल्काइल हलाइडची रिएक्टिव्हिटी कशी आहे. अल्काइल आयोडाइड इज ग्रेटर दॅन अल्काइल ब्रोमाइड इज ग्रेटर दॅन अल्काइल क्लोराइड इज ग्रेटर दॅन फ्लोराइड. कारण RI हा बॉन्ड वीक असणार आहे तर RF बॉन्ड हा स्ट्रॉंग असणार आहे. त्याच्यानंतर SN1 टू SN2 प्रायमरी, सेकंडरी, टर्शियरी अल्कालाइड मध्ये आपण बघितलं प्रायमरी टू टर्शियरी SN2 रिएक्शन मेकॅनिझमची टेंडन्सी वाढत कमी होत जाते, तर SN1 रिएक्शन मेकॅनिझमची टेंडन्सी वाढत जाणार आहे. तर SN2 ची टेंडन्सी कमी होत जाईल प्रायमरी टू टर्शियरी. लक्षात घ्या, इथे मी थोडंसं उलट दिलंय. टर्शियरी, सेकंडरी आणि प्रायमरी. टर्शियरीची SN1 रिएक्शन दाखवण्याची टेंडन्सी जास्त आहे आणि प्रायमरीची SN2 रिएक्शन दाखवण्याची टेंडन्सी जास्त आहे. टर्शियरी टू प्रायमरी SN2 रिएक्शन टेंडन्सी वाढत जाते, तर टर्शियरी टू प्रायमरी काय होणार आहे, SN2 ची टेंडन्सी वाढते तर SN1 ची टेंडन्सी कमी होते. SN1 ची टेंडन्सी प्रायमरी टू टर्शियरी वाढत जाणार आहे. तर हे जे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन आहे एरोचं ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण थोडक्यात स्टिरिओ केमिकल अस्पेक्ट मगाशी आपण बघितलेला आहे. SN2 रिएक्शन प्रोसीड विथ कम्प्लीट स्टेरिओ केमिकल इन्व्हर्जन. त्याला 100% इन्व्हर्जन म्हणलं म्हणजे तुम्ही ऑप्टिकली ऍक्टिव्ह अल्किल हलाइड घेतला असेल, समजा तो लिओ असेल तर फायनल जे अल्कोहोल मिळतं ते डेक्स्ट्रो मिळतं. जर ऑप्टिकली ऍक्टिव्ह अल्किल हलाइड डेक्स्ट्रो घेतला असेल तर फायनलचा अल्कोहोल लिओ मिळणार आहे. तर त्याला कम्प्लीट इन्व्हर्जन 100% इन्व्हर्जन असं म्हणणार आहे. आणि SN1 रिएक्शन मध्ये रॅसिमायझेशन घडणार आहे. म्हणजे ऑप्टिकली ऍक्टिव्ह अल्किल हलाइड घेतला असेल तर त्याचं 50% इन्व्हर्जन आणि 50% रिटेन्शन होणार आहे. आणि 50% इन्व्हर्जन झाल्यामुळं एल फॉर्म आणि 50% रिटेन्शन झाल्यामुळं डी फॉर्म या दोघांचं इक्विमोलार मिक्सचर तयार होईल आणि ते इक्विमोलार मिक्सचर म्हणजेच रॅसिमिक मिक्सचर. हे वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे. दिस SN2 रिएक्शन प्रोसीड विथ complete stereochemical inversion while SN1 reaction proceed through racemization. So that's all about SN1 and SN2 mechanism. त्याच्यानंतर आपण मधला टप्पा बघितला ऑप्टिकल ऍक्टिव्हिटीच्या बाबतीमध्ये. प्लेन पोलराइज्ड लाईट अँड ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. पीपी लाईट कोणाला म्हणलं, जर ऑर्डिनरी लाईट किंवा मोनोक्रोमॅटिक लाईट जर निकोल प्रिझम मधून तुम्ही पास केली असेल तर मिळणारी लाईट आहे ती प्लेन पोलराइज्ड लाईट. जेव्हा आपण ही प्लेन पोलराइज्ड लाईट एखाद्या ऑप्टिकल ऍक्टिव्ह कंपाऊंड मधून पास करू तेव्हा जर तो कंपाऊंड पीपी लाईटचा प्लेन ऑफ व्हायब्रेशन एक तर राईट साइडला किंवा लेफ्ट साइडला म्हणजे क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये रोटेट करत असेल तर त्या कंपाऊंडला आपण ऑप्टिकल ऍक्टिव्ह कंपाऊंड म्हणलंय आणि त्या प्रॉपर्टीला ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी असं म्हटलेलं आहे. सो ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी दॅट इज सर्टन कंपाऊंड रोटेट द प्लेन ऑफ पोलरायझेशन ऑफ लाईट when it is passed through their solution. Such compounds are called optically active compound, and phenomenon shown by this compound or tendency of this compound to rotate the plane of vibration is referred as optical activity. So compound rotate the plane of
polarize the light toward the right side, that is in clockwise direction, that is referred as the dextro-rotatory. It is indicated by placing positive sign before their name. त्यांच्या नावाच्या पुढे पॉझिटिव्ह साइन ठेवा. सो दॅट इज द डिग्री ऑफ रोटेशन. त्याची जी काही डिग्री ऑफ रोटेशन आहे, जो अँगल ऑफ रोटेशन आहे, त्याच्या पुढे पॉझिटिव्ह साइन ठेवायचं किंवा स्मॉल डी न रिप्रेझेंट करायचं आहे. इफ इट रोटेट द प्लेन ऑफ पोलराइज्ड लाईट टुवर्ड द लेफ्ट साइडला रोटेट करत असेल, then that compound is said to be leo-rotatory or the L form, and the negative sign is placed before the degree of rotation. आपल्याला माहिती आहे की जो काही ग्लुकोज आहे, जो काही नॅचरली ऑक्युलिंग ग्लुकोज आहे, तो नॅचरली ऑक्युलिंग ग्लुकोज हा +53 असं आपण लिहितो. +53 प्लस याचा अर्थ तो डेक्स्ट्रो रोटेटरी आहे आणि 53 हा त्याचा अँगल ऑफ रोटेशन आहे. तर आपण जो काही फ्रुक्टोज आहे, तर फ्रुक्टोजचं ऑप्टिकल रोटेशन -92 आपण देतो. मायनस म्हणजे लिओ रोटेटरी आहे आणि 92 हा त्याचा अँगल ऑफ रोटेशन आहे. तर या पद्धतीने डेक्स्ट्रो आणि लिओ रिप्रेझेंट केले जातात. सच प्लस अँड मायनस आयसोमर्स ऑफ द कंपाऊंड आर कॉल्ड ऑप्टिकल आयसोमर. हे जे काही प्लस म्हणजे डेक्स्ट्रो आणि मायनस म्हणजे लिओ, हे जे आयसोमर्स आहेत त्याला आपण ऑप्टिकल आयसोमर्स म्हणणार आहे. अँड द फेनॉमेनॉन इज टर्न ॲज ऑप्टिकल आयसोमेरिझम. त्याच्यानंतर आपण पुढे शिकलोय मोलेक्युलर सिमेट्री, चायरलिटी अँड इनेन्शुमर. तर मोलेक्युलर सिमेट्री मध्ये आपण बघितलं द कंपाऊंड्स इन विच इफ दॅट कार्बन ॲटम इज डायरेक्टली अटॅच टू 4 डिफरंट ॲटम्स ऑर द ग्रुप, देन दॅट कार्बन इज रेफर्ड ॲज असिमेट्रिक कार्बन. ज्या कंपाऊंड मध्ये जर एखादा कार्बन 4 वेगवेगळ्या ॲटमनी किंवा 4 वेगवेगळ्या ग्रुपनी जोडलेला असेल, तर त्या कार्बनला असिमेट्रिक कार्बन असं म्हटलं जातं किंवा त्याला स्टिरिओ सेंटर असं म्हटलं जातं. सो स्पेशल अरेंजमेंट ऑफ 4 ग्रुप व्हॅलन्सी अराउंड द सेंट्रल कार्बन इन टेट्राहेड्रल, अँड इफ ऑल द सबस्टिट्युएंट अटॅच्ड टू द कार्बन आर डिफरंट, such carbon is called asymmetric carbon or stereo center. The asymmetry of molecule is responsible for the optical activity. लक्षात घ्या, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. तर जर तुम्ही घेतलेल्या कंपाऊंड मध्ये कमीत कमी एक तरी असिमेट्रिक कार्बन ॲटम असेल, तर तो कंपाऊंड ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी दाखवू शकतो. लक्षात घ्या, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी इज कन्सर्निंग विथ प्रेझेन्स ऑफ asymmetric carbon atom. So asymmetry of the molecule is responsible for optical activity. The object which are non-superimposable on their mirror images, जे ऑब्जेक्ट त्यांच्या मिरर इमेजेस वरती नॉन सुपरइम्पोजेबल असतील, दे आर सेड टू बी चायरल. त्याला आपण चायरल किंवा कायरल असं म्हटलंय. दिस प्रॉपर्टी इज नोन एज कायरॅलिटी. त्या प्रॉपर्टीला कायरॅलिटी असं म्हटलंय. while the object which are superimposable on their mirror images are known as अकायरल. जे नॉन सुपर इम्पोजिबल आहेत ते कायरल किंवा त्या प्रॉपर्टीला कायरॅलिटी असं म्हणलंय, आणि जे सुपर इम्पोजिबल आहेत त्यांना अकायरल असं आपण या ठिकाणी म्हणणार आहे. द स्टेरिओ आयसोमर रिलेटेड टू इच अदर ॲज नॉन सुपर इम्पोजिबल मिरर इमेजेस आर कॉल्ड ॲज इनेन्शुमर. तर इनेन्शुमरची व्याख्या दिलेली आपल्याला, स्टेरिओ आयसोमर्स विच आर नॉन सुपर इम्पोजिबल मिरर इमेजेस ऑफ इच अदर आर नोन ॲज इनेन्शुमर्स. इनेन्शुमर्स, ऑप्टिकल अँटीपोल्स, या वेगवेगळ्या नावानं आपण या व्याख्या बघितलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण पुढचा मुद्दा बघितला, इनेन्शुमर्स possesses identical physical properties, namely melting point, boiling point, solubility and refractive index. आता SN1 आणि SN2 च्या बाबतीमध्ये आपल्याला ऑब्झर्वेशन इथे घ्यायचं आहे. इन SN2 रिएक्शन ऑप्टिकली ऍक्टिव्ह हलाइड, बघा मी मगाशी सांगितलं होतं प्रायमरी अल्किल हलाइड जरी SN2 दाखवत असलं तर ते ऑप्टिकली ऍक्टिव्ह नाही. मग ऑप्टिकली ऍक्टिव्ह SN2 रिएक्शन दाखवणारं एक्झाम्पल घ्यावं लागेल. ते आपल्याला सेकंडरी अल्किल हलाइडचं आपण घेतलेलं आहे सेकंडरी ब्युटाइल ब्रोमाइड. जर सेकंडरी ब्युटाइल ब्रोमाइडचं SN2 रिएक्शन मेकॅनिझम झाला असेल तर तुम्ही घेतलेलं जे काही अल्किल हलाइड आहे, समजून चला, तुम्ही घेतलेलं जे अल्किल हलाइड आहे ते लिओ असेल तर फायनल प्रोडक्ट मिळणार आहे तो डेक्स्ट्रो. तुम्ही घेतलेला डेक्स्ट्रो असेल तर फायनल प्रोडक्ट मिळणार आहे लिओ. तर SN2 रिएक्शन ऑफ ऑप्टिकल ऍक्टिव्ह हलाइड आर accompanied by inversion of configuration, and in case of optically active halide in SN1 reaction are accompanied by racemization. म्हणजे फायनल मिक्सचर तुम्हाला मिळणार आहे ते
रॅसिमिक मिक्सचर हा मुद्दा मी परत एकदा इथं स्ट्रक्चरच्या सहाय्याने SN1 आणि SN2 च्या बाबतीमध्ये इथं दिलेला आहे. ओके, सो दॅट्स ऑल अबाउट SN1 SN2 रिएक्शन अँड ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. त्याच्यानंतर आपण पुढचा रिएक्शनचा प्रकार बघितला, इलिमिनेशन रिएक्शन, दॅट इज कम्प्लीट रिमूव्हल ऑफ 2 atoms or the group फ्रॉम ऍडजस्टंट कार्बन ॲटम. मग याच्यामध्ये ऍडजस्टंट कार्बन पासून आपण हॅलोजन आणि हायड्रोजन ॲटम कम्प्लीट रिमूव्ह करत असाल तर या इलिमिनेशन रिएक्शनला आपण डिहायड्रोहॅलोजनेशन रिएक्शन असं म्हटलंय. याच रिएक्शनला बेटा इलिमिनेशन सुद्धा म्हणलंय, कारण हॅलोजन ॲटम ज्या कार्बनला जोडलाय तो हॅलोजन अल्फा कार्बन आहे, त्याच्या ऍडजस्टंट कार्बनचा हायड्रोजन आपण काढणार आहे, म्हणून या रिएक्शनला बीटा इलिमिनेशन असं म्हणणार आहे. जो ऍडजस्टंट कार्बन आहे तो बीटा कार्बन आहे, म्हणून या रिएक्शनला बीटा इलिमिनेशन. मग याच्यामध्ये आपण बघितलं की जर तुम्ही जे काही या ठिकाणी अल्काइल हलाइड घेणार आहे त्या अल्काइल हलाइडच्या बाबतीमध्ये जर आपण घेतलेलं अल्काइल हलाइड की ज्याच्यामध्ये पर्टिक्युलरली पेंट 2 इन घेतला असेल किंवा ब्यूट 2 इन घेतला असेल तर पेंट 2 इन ब्यूट 2 इन मध्ये आपल्याला प्रकर्षानं जेव्हा आपण या पद्धतीनं बीटा इलिमिनेशन करू तेव्हा आपल्याला दिसून येईल की त्या ठिकाणी दोन प्रॉडक्ट आपल्याला या ठिकाणी मिळतात. एक जो पहिला प्रॉडक्ट मिळणार आहे दॅट इज अकॉर्डिंग टू सेट्झअप रूल मेजर असणार आहे आणि दुसरा मिळणार आहे तो मायनर मिळणार आहे. तर ब्यूट 1 इन आणि ब्यूट 2 इन अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी बघितलं तर 2 ब्रोमोपेंटेन आपण त्या ठिकाणी एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. 2 ब्रोमोपेंटेनचं आपण जर या पद्धतीनं डिहायड्रोहॅलोजनेशन केलं तर 2 प्रॉडक्ट मिळतील. 80% तुम्हाला पेंट 2 इन मिळणार आहे आणि केवळ 19% पेंट 1 इन मिळणार आहे. हा 81% जो मिळणार आहे दॅट इज अकॉर्डिंग टू सेट्झअप रूल. तर तेच रिझन तुम्हाला सांगता येईल सेकंडरी ब्युटाइल हलाइडच्या बाबतीमध्ये. सेकंडरी ब्युटाइल हलाइड पासून मेजर प्रोडक्ट मिळणार आहे ब्यूट 2 इन आणि मायनर प्रोडक्ट मिळणार आहे ब्यूट 1 इन. तर अकॉर्डिंग टू सेट्झअप रूल रेग्युलरला तुम्हाला एक्सप्लेन केलेला आहे. इथं मी स्टेटमेंट दिलेलं आहे. इन डिहायड्रोहॅलोजनेशन रिएक्शन द प्रेफर्ड प्रोडक्ट इज दॅट अल्केन which has higher or number of alkyl group attached to the doubly bonded carbon, that is hydrogen atom get removed along with the halogen atom. लक्षात घ्या, हायड्रोजन ॲटम आपण रिमूव्ह करणार आहे हॅलोजन बरोबर. ती आता हायड्रोजन ॲटम कोणाचा काढला जाईल? ऑफ सच कार्बन विच इज मोर सबस्टिट्यूटेड और विच कंटेन लेस नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम. ज्या कार्बनकडे हायड्रोजनची संख्या कमी आहे अशा कार्बनच्या हायड्रोजन बरोबर ती हा हॅलोजन बाहेर पडणार आहे. या रूलला सेट्झअप रूल असं म्हटलं जात आहे. देन वी डिस्कस रिएक्शन विथ मेटल. दॅट इज फर्स्ट वन इज दॅट फॉर्मेशन ऑफ ग्रिडनार्ड्स रिएजंट अँड सेकंड वुड्स रिएक्शन. अल्किल मॅग्नेशियम हलाइड that is nothing but the Grignard's reagent. When alkyl halide is treated with magnesium metal in presence of dry ether, then it produces alkyl magnesium halide, that is the Grignard's reagent, which is discovered by scientist Victor Grignard in 1900, and that is the great discovery which is for the foundation of modern organic chemistry. जे modern organic chemistry जे foundation आहे ते या Grignard's reagent ने घातलेलं आहे. Next one is that Woods reaction. So alkyl halide on reaction with sodium metal in presence of dry ether, it produces corresponding higher symmetrical alkane. So this is Woods reaction. Next one is that reaction of haloarene. Haloarene च्या रिएक्शन मध्ये न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन आणि इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन पैकी अल्किल हलाइडच्या बाबतीमध्ये लक्षात घ्या, अल्किल हलाइड किंवा हॅलो अल्केन मध्ये न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन जास्त दाखवली जाणार आहे. मात्र हॅलोअरीन मध्ये दे हॅव लेस रिएक्टिव्ह टुवर्ड्स न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन बिकॉज ऑफ द टू इफेक्ट. पहिला इफेक्ट आहे रेझोनन्स इफेक्ट. पहिला इफेक्ट असेल रेझोनन्स इफेक्ट. बिकॉज ऑफ दॅट CCl बॉन्ड एक्वायर डबल बॉन्ड कॅरेक्टर. रेझोनन्स इफेक्ट मुळे कार्बन क्लोरीन बॉन्ड हा डबल बॉन्ड कॅरेक्टर आहे, बॉन्ड स्ट्रेंथ जास्त आहे, त्यामुळं न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन घडणार नाही. आणि दुसरं डिफरन्स इन द हायब्रिडायझेशन ऑफ कार्बन. आपण बघितलं अल्काइल हलाइड मध्ये ज्या कार्बनला हॅलोजन जोडलाय तो sp3 हायब्रिडाइज्ड आहे आणि sp3 हायब्रिडाइज्ड जो कार्बन आहे त्याच्यामध्ये पर्सेंटेज ऑफ एस कॅरेक्टर जे आहे ते कमी आहे. पर्सेंटेज ऑफ एस कॅरेक्टर केवळ 25% आहे. मात्र हॅलोअरीन मध्ये हॅलोजन ॲटम हा sp2 हायब्रिडाइज्ड कार्बनला जोडलेला आहे आणि sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन मध्ये
पर्सेंटेज ऑफ एस कॅरेक्टर हे 33% आहे. आणि आपण बघितले मागे अभ्यासलेला आहे, ऍज द पर्सेंटेज ऑफ एस कॅरेक्टर गेट इन्क्रीजेस बॉन्ड स्ट्रेंथ गेट इन्क्रीजेस. लक्षात आलं, बॉन्ड स्ट्रेंथ वाढली जाते का तर बॉन्ड लेंथ कमी होते. तुमच्या समोर आहे डिफरन्स इन द हायब्रिडायझेशन इन सीएक्स बॉन्ड. CCl बॉन्ड लेंथ आहे 177 पिकोमीटर इन केस ऑफ हॅलो अल्केन. लक्षात आहे, हॅलो अल्केन मध्ये 177 एवढी बॉन्ड लेंथ आहे. तर इन हॅलो अरेन दॅट इज 169 पिकोमीटर. तर sp2 हायब्रिडायझेशन असल्यामुळं एकतर एस कॅरेक्टर जास्त आहे 33% आहे, त्यामुळे CX बॉन्ड लेंथ कमी झाली आणि बॉन्ड स्ट्रेंथ वाढली. शिवाय रेझोनन्स फेनॉमेनॉनमुळे हा कार्बन क्लोरीन बॉन्ड आहे किंवा कार्बन हॅलोजन बॉन्ड आहे, इट हॅज डबल बॉन्ड कॅरेक्टर. लक्षात घ्या, जे हॅलो अरीन आहे दे हॅव लेस टेंडन्सी टू अंडरगो न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. ऑल्दो देर आर सम, अगेन आपल्याला अजून काही रिझन इथं देता येतील. पैकी इनस्टेबिलिटी ऑफ द फेनिल कॅटायन. फेनिल कॅटायन हा अनस्टेबल आहे, त्यामुळे SN1 किंवा SN2 या दोन्हीही पॉसिबिलिटी नाही. लक्षात आलंय. अँड बिकॉज ऑफ रिपल्शन, जो काही रिपल्सिव्ह इन्फ्लुएन्स आहे, बॅकसाइड अटॅक त्या ठिकाणी घडू शकत नाही. आणि बॅकसाइड अटॅक घडू शकत नसल्या कारणानं त्यामुळं जी काही SN1 पण नाही आणि SN2 पण नाही. बिकॉज ऑफ द पॉसिबल रिपल्शन इज लाईकली फॉर द इलेक्ट्रॉन रिच न्यूक्लियोफाइल टू अप्रोच इलेक्ट्रॉन रिच अरीन. त्यामुळं हॅलो अरीन मध्ये SN1 आणि SN2 या दोन्हीही पॉसिबल नाही. म्हणजे न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन्स आर लेस रिएक्टिव्ह, लेस पॉसिबल. आता तरी परंतु अंडर हायर कंडिशन वी कॅन रिप्लेस दिस न्यूक्लियोफाइल क्लोरीन बाय न्यूक्लियोफाइल OH. हा क्लोरीन आपण OH नी रिप्लेस करू शकतोय, बट अंडर हायर कंडिशन that this chlorobenzene on heating with sodium hydroxide at 623 Kelvin under pressure followed by acidification we got phenol. So nucleophilic substitution is possible, but under this higher or vigorous condition the presence of electron withdrawing NO2 at ortho or para position increases the reactivity. मग अजून आपल्याला ती रिएक्शन सोपी बनवायची असेल तर एकतर ऑर्थोला नाहीतर पॅराला किंवा दोन्ही ठिकाणी इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप नायट्रो ग्रुप ठेवा, रिएक्टिव्हिटी वाढली जाईल. लक्षात घ्या, इथं आपण पॅरा पोझिशनला ठेवलेलं आहे, इथं ऑर्थो आणि पॅरा पोझिशनला दोन्ही पोझिशनला ठेवलेलं आहे. रिएक्टिव्हिटी टॉप टू बॉटम इथं जे काही न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन आहे OH ग्रुपचं ते वाढत वाढत चाललेलं आहे. तर या पद्धतीनं वी कॅन इन्क्रीज reactivity toward nucleophilic substitution by substituting electron withdrawing group, that is nitro group, either at ortho or para or at both position. Next week, no effect on the reactivity of haloarene is observed in presence of electron withdrawing group at meta position. जर हा इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप मेटा पोझिशनला असेल तर या रिएक्टिव्हिटी मध्ये कुठलाही फरक पडलेला दिसून येणार नाही. अँड दॅट कॅन बी एक्सप्लेन बाय मेकॅनिझम. हे मेकॅनिझम आहे, हे तुमच्या वहीमध्ये टोटली या रिएक्शन हे मेकॅनिझम दिलेलं आहे. आता या ठिकाणी या मेकॅनिझमचा काही एक उपयोग नाही. आता एवढंच फक्त आपल्याला हिंट वजा लक्षात ठेवायचं आहे. नो इफेक्ट ऑन द रिएक्टिव्हिटी ऑफ हॅलोअरेन इज ऑब्झर्व्ड द प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप ऍट मेटा पोझिशन. लक्षात घ्या, मेटा पोझिशनला इफेक्ट होणार नाही. हा नायट्रो ग्रुप एकतर ऑर्थोला नाहीतर पॅराला किंवा दोन्ही पोझिशनला असेल तरच न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशनचा वेग वाढणार आहे. जर तो नायट्रो ग्रुप मेटा पोझिशनला असेल देर विल नो एनी इफेक्ट, कुठलाही इफेक्ट घडणार नाही. आणि हे मेकॅनिझमच्या सहाय्याने आपण रेग्युलरला बघितलेलं आहे. ओके, नेक्स्ट वन इज दॅट इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. मग त्याच्यामध्ये हॅलोजनेशन, नायट्रेशन, सल्फोनेशन आपण रिएक्शन बघितलेले आहेत. हॅलोजनेशन मध्ये आपण क्लोरिनेशन या ठिकाणी केलं. लक्षात घ्या, क्लोरोबेन्झिन घेतलाय विच ऑन ट्रीटमेंट विथ क्लोरीन in presence of anhydrous FeCl3 we got mixture of that is ortho dichlorobenzene and para dichlorobenzene. Out of that para dichlorobenzene is the major one. Nitration आपण घडवतोय that chlorobenzene on treatment with concentrated nitric acid in presence of concentrated H2SO4 that is nitrating mixture. It also produces mixture of para nitro derivative and ortho nitro derivative. So 1 chloro 2 nitrobenzene and दूसरा मिळणार आहे 1 chloro 4 nitrobenzene. Out of that para product is major one. Para product major आहे, ortho product minor असणार आहे.
Again, sulfonation, that chlorobenzene on treatment with concentrated H2SO4, it produces corresponding sulfonic acid, that is ortho and para product दोन्हीचं मिश्रण तुम्हाला मिळत आहे. दॅट इज पहिला जो आहे तो ऑर्थो आहे, दुसरा दाखवला आहे तो पॅरा आहे. आणि अगेन पॅरा प्रोडक्ट इज मेजर वन. सो ऑर्थो इज दॅट 2-chlorobenzene sulfonic acid and para is 4-chlorobenzene sulfonic acid. Out of this, para is major one. Now last category is that Friedel-Crafts reaction. मग त्याच्यामध्ये अल्कायलेशन आणि असायलेशन अशा दोन्ही रिएक्शन आपण बघितलेल्या आहेत. दॅट क्लोरोबेन्झीन on treatment with alkyl halide like methyl chloride in presence of anhydrous AlCl3, it produces ortho and para product. Out of them, again para product is major. So 1-chloro-2-methyl benzene, that is minor, and 1-chloro-4-methyl benzene is major. Again acylation, same as to that, chlorobenzene on treatment with acylating agent like acetyl chloride in presence of anhydrous AlCl3, it produces 2-chloroacetophenone, that is minor, and 4-chloroacetophenone, that is major one. So these are the Friedel-Crafts reaction. Next week, reaction with metals, that is Woods fatigue reaction and fatigue reaction. आता Woods fatigue reaction ही काय, तर Woods reaction आणि fatigue reaction या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. हॅलो अल्केन आणि हॅलोअल्केन आणि हॅलोअरीन या दोन्हीची रिएक्शन आपण सोडियम मेटल बरोबरती ड्राय इथरच्या सानिध्यामध्ये करणार आहे. वी गॉट अल्किल सबस्टिट्यूटेड अरीन. अल्किल सबस्टिट्यूटेड अरीन तुम्हाला मिळेल. सो हॅलोअरीन ऑन ट्रीटमेंट विथ हॅलोअल्केन in presence of sodium with sodium in presence of ether, it produces that alkyl substituted benzene. तर ही जी रिएक्शन आहे वुड्स फेटिक रिएक्शन. आणि दुसरी जी फेटिक रिएक्शन आहे की ज्याच्यामध्ये आपण अल्किल हालाइड त्याच्यामध्ये हॅलोअरीन आपण घेणार आहे. दॅट 2 molecules of haloarine treated with sodium metal in presence of dry ether, it produces a diphenyl compound. हा डायफेनिल कंपाऊंड मिळेल. 2 एरोमॅटिक रिंग एकमेकाला जोडल्या जातील आणि या पद्धतीने डायफेनिल कंपाऊंड मिळून जाईल. तर ही वुड्स फेटिक रिएक्शन. ही फेटिक रिएक्शन याच्या अगोदर आपण अल्किल हालाइडच्या बाबतीमध्ये बघितलेली वुड्स रिएक्शन. त्याच्यानंतर शेवटचा मुद्दा पॉलीहॅलोजन कंपाऊंड, त्याचे युजेस आणि त्याचे असणारे साइड इफेक्ट. पहिला आहे डायक्लोरोमिथेन. डायक्लोरोमिथेन किंवा मिथिलीन डायक्लोराइड असं म्हणलं जातं किंवा मिथिलीन क्लोराइड. It is widely used as a solvent in paint remover, as a propellant in aerosol, and as a process solvent in the manufacture of the drug. It is also used for metal cleaning and finishing solvent. Metal cleaning and finishing solvent म्हणून याचा वापर केला जातोय. याचे साइड इफेक्ट असे आहेत. इट इज हार्मफुल. मिथिलीन क्लोराइड इज हार्म टू द ह्युमन सेंट्रल नर्वस सिस्टीम. जी काही सेंट्रल नर्वस सिस्टीम आहे त्याच्यावरती हा डायरेक्ट अफेक्ट करतोय. सगळ्यात महत्वाचं, व्हेन इट इज एक्सपोज्ड, मिथिलीन डायक्लोराइडच्या जर व्हेपर्स एक्सपोज झाले असेल देन इट स्लाइटली इम्पेरिंग हिअरिंग अँड व्हिजन. तर एक्सपोजर टू लोअर लेवल ऑफ मिथिलीन क्लोराइड इन एअर कॅन लीड टू स्लाइटली इम्पेरिंग इन द हिअरिंग अँड व्हिजन. हायर लेवल ऑफ मिथिलीन डायक्लोराइड कॉजेस डिझीनेस, नॉझिया, टिंगलिंग, नमनेस ऑफ फिंगर्स अँड टोज. बोटांमध्ये बधीरपणा, डिझीनेस, नॉझिया, मळमळणं अशा स्वरूपाचे साइड इफेक्ट जर हायर लेवल मध्ये तुम्हाला दिसून येईल. इट डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ स्किन, इट कॉजेस इंटेन्स बर्निंग अँड माइल्ड रेडनेस ऑफ द स्किन. त्वचा भाजल्याप्रमाणे किंवा लालसर अशा स्वरूपाची डायरेक्ट कॉन्टॅक्ट झालं तर मिळेल. आणि सगळ्यात महत्वाचं, इट डॅमेजेस टू द कॉर्निया. हा कॉर्निया डॅमेज करतो. डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ आईज कॅन बर्न द कॉर्निया, दॅट मीन्स डॅमेजेस द कॉर्निया. दुसरा आहे ट्रायक्लोरोमिथेन म्हणजेच क्लोरोफॉर्म. इट इज यूज्ड ॲज अ सॉल्व्हंट फॉर फॅट अँड अल्कलॉइड्स. क्लोरोफॉर्म इज यूज्ड इन द प्रोडक्शन ऑफ फ्रिऑन, दॅट इज अ रेफ्रिजरंट R22. इट इज ऑल्सो यूज्ड वन्स यूज्ड जनरल अॅनेस्थेटिक. पूर्वी जनरल अॅनेस्थेटिक सर्जरीमध्ये वापरला जात होता. बिकॉज ऑफ इट्स अ साइड इफेक्ट it's used to be avoided. तो यूज आपण अवॉइड केलाय. as this chloroform react with air to produce phosgene, and that phosgene is highly poisonous one. Effect, it causes that inhalation of chloroform causes a dizziness, fatigue,
and headache. That chronic chloroform exposure may causes damage to the liver and to the kidney. तर किडनी लिव्हर हे डॅमेज होण्याची शक्यता क्लोरोफॉर्मनी जास्त असणार आहे. जर क्रोनिक म्हणजे समजून चला, जर अॅनेस्थेटिक पर्पज साठी जर ते वापरलं गेलं असेल तर किडनी आणि लिव्हर डॅमेज होतं अँड इट कॉजेस द डेथ ऑफ द पेशंट. अगेन ट्रायक्लोरोमिथेन, दॅट इज आयोडोफॉर्म. दॅट आयोडोफॉर्म इज द अॅनेस्थेटिक वन. आयोडोफॉर्म अॅनेस्थेटिक आहे. अल्कोहोल मधलं सोल्युशन हे अॅनेस्थेटिक पर्पज साठी वापरलं जातं अँड दॅट अॅनेस्थेटिक प्रॉपर्टी इज ड्यू टू द लिबरेशन ऑफ फ्री आयोडीन. त्याचा साइड इफेक्ट एवढाच आहे, ऑब्जेक्शनेबल स्मेल और दॅट्स बॅड स्मेल. हा जो काही आयोडोफॉर्म असेल त्याचा जो स्मेल आहे तो बॅड स्मेल आहे, त्यामुळं तो शक्यतो वापरला जात नाही. त्याचे जे सबस्टिट्यूट आहेत ते वापरले जातात. ट्रायक्लोरोमिथेन कार्बन टेट्राक्लोराइड, टेट्राक्लोरोमिथेन किंवा त्याला आपण कार्बन टेट्राक्लोराइड असं म्हणतोय. यूज in the manufacture of refrigerant, propellant and aerosol. It is used in synthesis of chlorofluorocarbon and other chemicals. It is widely used as a cleaning fluid with industries and dressing agent. Dressing agent म्हणून याचा वापर केला जातोय. Again in the home as a spot remover and as a fire extinguisher. तर कपड्यांवरचे जे काही डाग आहेत ते डाग घालवण्यासाठी स्पॉट रिमूव्हर म्हणून याचा वापर केला जातोय. फायर एक्सटिंग्विशर मध्ये याचा वापर केला जातोय. ड्रेसिंग एजंट म्हणून याचा वापर केला जातोय. अगेन ड्रेसिंग एजंट म्हणजे जे काही स्पॉट आहे किंवा डिग्रेसिंग एजंट, जी काही एखादं आर्टिकल असेल त्या आर्टिकल वरती ग्रीसचा थर दिला असेल तर तो ग्रीस काढण्यासाठी, डिग्रेसिंग करण्यासाठी याचा वापर केला जातोय. अगेन दिस इज द एक्सपोजर to carbon tetrachloride causes liver cancer. Exposure to the carbon tetrachloride, it causes liver cancer in the human. The most common effects are dizziness, light headache, then cause nausea, vomiting, which can causes permanent damage to the nerve cell. In severe cases lead rapidly to stupor, coma मध्ये पेशंट जाऊ शकतो and unconsciousness or death. It may causes death. Exposure to the carbon tetrachloride can make the heart beat irregularly or stop. The chemical may irritate the eye on the skin. The eye irritation that can develop होऊ शकतं. When carbon tetrachloride is releases in air, जेव्हा कार्बन टेट्राक्लोराइड हवेमध्ये जास्तीत जास्त रिलीज होईल तेव्हा आय इरिटेशन स्टार्ट होईल. इज रायझेस टू ॲटमॉस्फिअर अँड डिप्लेट द ओझोन. हा ओझोनचं डिप्लेशन घडवून आणतोय. नाउ द लास्ट सेकंड पॉलीहॅलोजन इज दॅट फ्रिऑन. फ्रिऑन इज usually produced as aerosol, propellant, refrigerant and air conditioner processes. In stratosphere, freon is able to initiate the radical chain reaction that can upset the natural ozone balance. That means it causes the depletion of ozone. Now the last is that para dichloro diphenyl trichloroethane, that is a DDT. त्याला DDT असं आपण म्हणतोय. आणि जे काही DDT आहे त्याचं स्ट्रक्चर आपल्या समोर आहे. That DDT is previously used as a insecticide, but nowadays it is banned compound. या कंपाऊंडला बॅन आहे आणि त्याचं जे काही स्ट्रक्चर आहे ते तुमच्या समोर दिलेलं आहे. क्वचित तुम्हाला करेक्ट द विच ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट स्ट्रक्चर ऑफ DDT असं विचारतील किंवा DDTचं स्ट्रक्चर देतील. द अबोव कंपाऊंड इज, मग त्याच्यामध्ये हे जे काही स्ट्रक्चर आहे ते DDTचं आहे. दॅट इज para dichloro diphenyl trichloroethane. So that's all about haloalkane and haloarene. Thank you very much. Have a nice day. Good day.